तर अर्जुनाचे 6 प्रश्न आपण जाणले. मग जे काल ज्ञानाचं अध्ययन सुरू केलंय आपण, या ज्ञान योगाला सुरुवात झालेली आहे. जे आपण कर्मातून भक्ती जाणली, मग ज्या प्रत्यक्ष भक्तीला जाणलं, की ज्या भक्तीच्या सेवा, नवविध भक्तीच्या सेवा तर आहेत, पण या भक्तीच्या सेवेमधनं मग भगवंतांनी जे ॲडजस्टमेंट केली आहे, की तुम्ही काय करू शकाल म्हणजे तुम्ही मला प्रिय आहात. मग तू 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 निष्काम कर्म कर, तू अनन्य भक्तिभावापासून सुरुवात कर. पण मग ती कुठेतरी तो टप्पा गाठण्यासाठी तुला हळू-हळू जायला लागेल त्याच्यावरती. एकदम तुला डायरेक्ट आपण म्हणतो ना, की हायवेवर गाडी नेता नाही येणार ट्रेनिंग सुरू झाल्यानंतर. म्हणून ती टप्प्या-टप्प्याने कुठेतरी ए, बी, सी जसं आपण ॲक्सिलरेटर, ब्रेक, क्लच हे शिकतो आणि हं. मगच हळू जेव्हा एक्सपर्ट होतो त्या गाडीच्या चालवण्यामध्ये, तेव्हाच ते हायवेवर नेलं जातं. त्याचप्रमाणे तू अनन्य भक्ती जी आहे, मग तुझं मन आणि बुद्धी माझ्यावरती जर तू पूर्णपणे अगदी जाणू शकत नसशील आणि पूर्णपणे जर स्थिर करू नसशील, तर मग तू कुठेतरी ते कर्मातून साध. मग तुझं निष्काम कर्म कर, साधना भक्ती कर, निष्काम कर्म कर, की तू ध्यान करू शकतोस. मग त्या ज्ञानाने तू स्वतःला कुठेतरी ते आचरणात आणायचंय मग ते ज्ञान आणि म्हणूनच मग त्या अकर्माकडे, की ती फळं भगवंताला अर्पण करायची. मग त्या फळांची इच्छा न ठरता ती भगवंताला अर्पण करायची आहेत आणि असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे. मग त्या भक्ताचे आपण सगळे गुण जाणलेले आहेत. निरनिराळ्या प्रकारचं मग भक्तांनी कशाप्रकारे समतोल साधलेला आहे आणि असा भक्त मला प्रिय आहे. भगवंतांनी सांगितलं, की ज्याने स्वतःच्या ज्या ज्या भक्ती आपण ज्या बिल्वमंगल ठाकूरांची गोष्ट ऐकली, की डोळे मग कुठेतरी ज्ञानेंद्रिय येतायत, अडथळा कुठेतरी कृष्णाच्या भक्तीमध्ये. मग ते त्यांनाही अडथळा दूर केलेला आहे तो, की त्यांनी डोळेच काढून टाकले आपले. इतकं स्वतःला त्या कृष्ण भक्तीमध्ये पूर्णपणे लीन केलेलं आहे, की तिथे मला कुठलाही अडथळा नकोय आता मी तिथे जाताना आणि म्हणूनच स्वतःच्या मनाला आणि इंद्रियांना जो नियंत्रण आणलेलं आहे, असं हे नियंत्रण अत्यंत महत्वाचं आहे. आणि मग पुढच्या अध्यायामध्ये आपण काल जाणलेलं आहे, की कुठेतरी आपण ज्या ज्या ज्ञानाला घेऊन पुढे जायचंय, मग ज्यातून आपल्याला या भौतिक जगाशी कुठेतरी अलिप्तता साधायची आहे, त्या बंधनातून कुठेतरी मुक्त व्हायचंय, त्यासाठी ह्या कृष्ण भावनेला जपलं पाहिजे. आणि ती कृष्ण भावना स्वतःमध्ये आणण्यासाठी ते ज्ञान गरजेचं आहे. आणि म्हणून ते कृष्ण भावना भावित कर्म करण्यासाठी त्या ज्ञानाची कुठेतरी मग या भक्तीतून जे ज्ञान मिळतं आहे, ते पुन्हा भक्तीतच विलीन होतंय हो. या ज्ञानातून कुठेतरी भक्ती साधायची, की जेणेकरून आपण या भौतिक जगातून स्वतःला मुक्त करू शकू आणि आपण त्या बंधनातून, त्या इंद्रिय विषयांच्या वासनेतून स्वतःला कुठेतरी मुक्त करू शकू, असं हे ज्ञान घ्यायचंय. मग ज्या ज्ञानाला आपण म्हटलंय, की जे ज्ञान म्हणजे मग हा क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ. मग हे क्षेत्र म्हणजे हे 24 तत्वांचं शरीर आपण जाणलं आणि त्या 24 तत्वांच्या शरीराला जाणणारा हा आत्मा आणि परमात्मा आहे. मग ज्या परमात्म्याला आपण प्रत्येकाच्या हृदयामध्ये वसलेलं बघितलेलं आहे आणि जो प्रत्येकाच्या मग ज्या ज्ञानाला आपण काल जाणलंय आणि मग प्रकृती आणि पुरुष, की या सगळ्याचं ज्ञान घेऊन मग हे जे बीज आलेलं आहे, हे भगवंतांपासून आलेलं आहे. आणि किती सुंदर पुढे, की मग हे ज्ञानाचं ध्येय मग त्या परमात्म्यालाच जाणलं नाही तर काय जाणलंय हो? आणि म्हणूनच मग त्या परमात्म्याला जाणणं हे त्या ज्ञानाचं ध्येय, की ज्ञेय हे गाठायचंय. मग प्रत्येक गोष्टीचं ध्येय आणि तसं आपण काल जे जाणलेलं आहे, की कुठेतरी मग या सगळ्याला मग ते आकाश जसं स्वतःचं अस्तित्व विसरत नाही, त्याप्रमाणे हा आत्मा हा जसं त्या कठोपनिषदाच्या आकृतीमध्ये मला अत्यंत ती प्रिय आहे, की मग तो आत्मा इतका स्वतःच्या मग त्या आत्मसाक्षात्कारी नाही, जो कुठेतरी देहधारी भावनेमध्ये इतका गुंतलेला आहे, की त्या भौतिक जगामध्ये त्याला मला हे हवंय, मला ते हवंय, मग मला हे बनायचंय, ते बनायचं आणि याच्यामध्ये तो इतका गुंतलाय, की त्याला त्या आत्मधारी भावना नाही आणि त्या परमात्म्याकडे तर त्याचं लक्षच नाहीये. जो जो त्याच्याकडे बघण्यासाठी आतुर आहे, जो स्वतःकडे की त्याने लक्ष द्यावं माझ्याकडे म्हणून तो आतुर आहे. मग असा हा आत्मा आणि परमात्मा या आत्म्याला की मी शरीर नाही आत्मा आहे हे ज्ञान सुरू केलं भगवंतांनी दुसऱ्या अध्यायापासून. पण हेच कुठेतरी जाणायचंय आणि मग या ज्ञानातून कुठेतरी आपल्याला ते ध्येय गाठून ज्ञानाचं ध्येय की ज्या परमात्म्याला पूर्णपणे जाणायचंय. मग जे आकाश अगदी पूर्णपणे कुठेतरी स्वतःचं अस्तित्व न विसरता ते कुठेही मिसळत नाही. त्याप्रमाणे हा आत्मा देखील हा शरीरामध्ये मिसळत नाहीये. कुठल्याही रक्तामध्ये मिसळला नाहीये, स्नायूंमध्ये मिसळलेला नाहीये. त्याने स्वतःचं मग हा जो कॉन्शियसनेस आहे, ही जी भावना आहे, हे हे त्याचं अस्तित्व आहे.
आणि म्हणून त्या आत्म्याला मग तो इतका सूक्ष्म आहे हो. त्याला जाणणं आपल्या खूप कल्पनाशक्तीच्या पलीकडे एकाच 10,000 इतका तो केसाच्या टोका इतका सूक्ष्म आहे आत्मा. परंतु त्याचं जे चैतन्य आहे, ते सगळ्या शरीरभर, सगळ्या क्षेत्रभर पसरलेलं आहे. आणि म्हणूनच ज्याने हे जाणलेलं आहे, तो निश्चित या भौतिक बंधनांमध्ये अडकत नाही, की मी शरीर आहे, मी शरीर नाही, आत्मा आहे आणि हा आत्मा शरीराच्या आतमध्ये आहे. हा आत्मा शरीरामध्ये राहतोय, पण तो कुठे शरीरात मिसळलेला नाहीये. म्हणून हे शरीर आणि आत्मा हे मनुष्याचे या आध्यात्मिक नाही तर या भौतिक जगामध्ये आपण आहोत, जिथे हा आत्मा आणि शरीर हे वेगवेगळे आहेत. आणि मग या जीर्ण शरीराला टाकून तो आत्मा निश्चितच पुन्हा दुसरं शरीर धारण करतो. आणि अशा या ज्ञानाला जे ज्ञानाचे चक्षु ज्यांनी हे घेतलेले आहेत, त्या ज्ञानाच्या चक्षु असलेल्या व्यक्तीला पुन्हा या जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या पुन्हा या बंधनांमध्ये अडकायचं नसतं आणि म्हणूनच मग तो कुठल्याही या भौतिक प्रकृतीमध्ये अडकत नाही. पुन्हा या भौतिक जगामध्ये जन्म घेत नाही, असं हे ज्ञान आपण जाणलंय. मग बघा पुढे जाताना मला तेच जाणावंसं वाटेल. 14व्या अध्यायामध्ये आपण जातोय, शिरतोय आणि तिथे कुठेतरी आपण त्रिगुणांचा प्रभाव बघणार आहोत. मग त्याआधी मला तुम्हाला विचारावसं वाटतं हो, की मग जे ज्ञानाचं ध्येय, मग मी तुम्हाला म्हटलं, की ज्ञानाचं ध्येय आहे. मग तुम्हाला वाटतंय का हो, की हे ध्येय असावं? मग अनेक फिलॉसॉफिकल पुस्तकं वाचतो आपण. मग हे आयुष्य आहे, त्या आयुष्याची कुठेतरी उत्सुकता आणि काही जाण्याचा प्रयत्न केलाय, की मग हे अध्ययन वर्गाला येताना तुमच्या मनात आहे का हो ध्येय? काही चॅटमध्ये सांगू शकाल? की तुम्हाला वाटतं, की काहीतरी ध्येयानेच हे केलं केलं पाहिजे? सांगू शकेल कोणी? थोडीशी उत्तरं द्या. मला आवडेल. खूप कमी जण आहात तुम्ही. पण आपण संवाद साधला तर खूप आनंद आहे म्हणजे त्या संवादामध्ये. कारण कुठेतरी तुम्हाला जाणता येईल. नुसतंच ऐकतो आहे असं मला म्हणजे शेवटी शुद्ध भक्ती करायला शिकायचं आहे. किती सुंदर. किती सुंदर शुभांगी माताजी. म्हणजे की कुठेतरी ते ध्येय आहे मनामध्ये, की मला भगवद्गीता शिकायची आहे, पण त्याच्यातनं मला काय ध्येय गाठायचंय? की मग ती जगायची आहे का भगवद्गीता मला? म्हणजे लहानपणापासून तसं आपण हे 3 गुण बघत होतो. म्हणजे हो. फार खोड्या करणार की हे राक्षसीच आहे आणि अगदी शांत की हा हा दैवी देवासारखा आहे, असं म्हणत होतो. पण त्याला नक्की कोणचे गुण आहेत, म्हणजे कोणतं नाव आहे? तामसी, रजनी, सात्विक हे माहीत नव्हतं. आणि हा बरोबर. अध्याय जेव्हा शिकायला सुरुवात केली, तेव्हा त्यांची नावं कळली. म्हणजे गुण कळले, गुणाचा परिणाम कळला, ते कसे वागतात ते कळलं, पण त्यांचं नाव कळलं नव्हतं. बरं, बरं. बघा म्हणजे आता कुठेतरी त्या ज्ञानात तुमच्या भर पडतीये त्याच्यात. नक्कीच, हां, नक्कीच. हे मग हे हा निश्चय जेव्हा आहे. अध्याय जेव्हा म्हणून हे अध्ययन करायला येण्यामागचंच ध्येय माताजी. नुसता हा अध्याय नाही, पण जे वसुधा माताजींनी सांगितले, की मग ध्येय गाठायचं असेल तर श्रीकृष्णाला जाणायचंय. म्हणजे मग त्या कृष्णाला जाणायचंय आणि हेच तर महत्वाचं आहे हो. अनेक वेद अभ्यास केला, मंत्र उच्चार किंवा अनेक पुस्तकं वाचली, मग प्रभुपादांची वाचली, पण तिथे कृष्णालाच जाणलं नाही आणि जर मनातच नसेल ती श्रद्धा, तर मग कसं काय ते गाठता येईल? आणि म्हणूनच या परमात्म्याला ज्यांना जाणायचं आहे, मग या कृष्ण भावनेला ज्यांना जोपासायचं आहे, मग हे ध्येय महत्वाचं आहे. नाहीतर बघा, काही व्यक्ती आहेत, की नाहीच मनामध्ये श्रद्धा तर दूर राहिली, पण मला जरा बघायचंय हो. असं कोणी म्हणेल, की मग जरा चेक करूया आपण अध्ययन वर्गाला काय आहे या भगवद्गीतेमध्ये एवढं? मग जे या वृत्तीने येतायत, मग बघा एखादी लग्न संस्था, मग कोणी म्हणेल का हो, की जरा बघूया लग्न करून बघूया असं म्हणता येईल का हो? ती जबाबदारी आहे तुमची. लग्न संस्था ही जबाबदारी आहे. मग ते ध्येय, त्याचं ध्येय काय आहे? लग्न केल्यानंतर त्या जबाबदारीनं तो संसार, ते कुटुंब संस्था आणि त्या सगळ्या गोष्टींना व्यवस्थित जपायचंय. मग नुसतंच ते व्हेरिफाय करण्यासाठी कोणी लग्न करायला सगळ्यांचं आयुष्यच उद्ध्वस्त होतील हो अशी. असं करून थोडी चालेल. मग त्याचप्रमाणे तुम्ही या भगवद्गीतेला जाणायचंय. त्याला पडताळण्यासाठी किंवा कुठेतरी व्हेरिफाय करण्यासाठी नाही. कारण मग ती मनात शंका असते कुठेतरी. प्रश्न असू दे, पण ती शंका दूर करायची आणि म्हणूनच मग त्या शंकेला सुद्धा भगवंतांनी आधी सांगितलंय, की त्या आध्यात्मिक मार्गावरती का? कारण का मग कुठेतरी प्रगती खुंटतीये? ती खुंटतीये कारण मग ते असोसिएशन नाहीये, तो सत्संग नाहीये. मग त्या त्या ज्ञानामध्ये कुठे भर पडत नाहीये, त्या आध्यात्मिक ज्ञानाचं वाचन नाहीये. मग या सगळ्या ज्या भक्तीच्या सेवांमधनं मग ज्या अमरीश महाराजांचं उदाहरण दिलेलं आहे, की ते प्रत्येक अवयव इतक्या भगवंतांच्या भक्तीमध्येच त्यांनी विलीन केलेले आहेत हो.
पायाने चालतायत, ते देवळामध्ये जातायत, मुखाने नामस्मरण करतायत, कानाने कीर्तन ऐकतायत आणि हाताने वंदन करतायत भगवंतांना, स्मरण करतायत, चिंतन करतायत त्यांचं डोक्याने, मेंदूने. अशा प्रकारे प्रत्येक अवयव त्यांचा याच्यामध्ये गुंतलेला आहे, की जे काही करतोय ते भगवंतांसाठी करतोय. मग या देहाचं सुद्धा रक्षण त्या कृष्णाची उपासना करण्यासाठी, कारण ती कृतज्ञता आहे. भौतिक जगात जगायचंच आहे. हो, आपण सगळेजण त्या त्या रोजचा दिवस येतोय आणि आपण त्या दिवसाच्या संघर्षाला आजच्या 15व्या अध्यायात पण भगवंत ते म्हणतायत, की खूप संघर्षांना तुम्ही तोंड देताय. मग ही इंद्रिय जी आहेत, ही कर्मेंद्रिय, ज्ञानेंद्रिय घेऊन तुम्ही इतक्या संघर्षांना रोजच्या रोज इतका संघर्ष झेलताय आणि त्याला तोंड देताय. म्हणून तेच जगायचंय तसं. की मग त्या कृतज्ञ भावनेला जर जोपासलं तर ते भौतिक जगणं सुद्धा किती सुयश, ते किती सुकर होऊन जाईल. ते किती सोयीचं होईल. मग निश्चित ती कृतज्ञता मनामध्ये मग तिथे असेल, कारण जे काही आहे ते भगवंतांपासून आहे, त्यांची कृपा आहे. ही जी कृतज्ञतेची भावना मनामध्ये असेल, तर ते भौतिक जगातलं सुखही पोहोचणार नाही. कारण ते जे करता आहेत ते कृष्ण भावनेने केलं जात आहे, हे महत्वाचं आहे. आणि म्हणून मग आजच्या अध्यायात आपल्याला तेच जाणायचे, की हे ज्ञान जे भगवंत देतायत, मग प्रत्येक ज्ञानाला, मग ज्या गुह्य ज्ञान, गुह्यतम ज्ञान, राजगुह्य ज्ञान, मग प्रत्येक ज्ञानाला भगवंतांनी श्रेष्ठ म्हटले. पण हे जे ज्ञान भगवंत म्हणतायत, तर हे घेऊन तू पुन्हा या भौतिक जगतामध्ये येणार नाहीस, त्या बंधनांमध्ये तू अडकणार नाहीस, कारण तू जाणशील की हे 3 गुणांनी कशा प्रकारे हा आत्मबद्ध होतो आहे. मग त्यांची वैशिष्ट्ये आपल्याला जाणायची आहेत. काय आहे सात्विकता, काय राजसिकता आहे, काय तामसिकता आहे. मग त्यांचे गुण तर जाणायचे आहेत, पण मृत्यूनंतर सुद्धा यांचा काय परिणाम होतात, त्यांची परिणिती कशात होते. मग हे सगळं जाणून या बंधनात न अडकता क्षर अक्षर ते जाणायचे आणि त्याच्याही आधी गुणातीत कसं व्हायचंय. ज्या अकर्मी नारद मुनींना आपण म्हटलं, त्याच प्रकारे या गुणातीत, मग या सात्विक, राजसिक, तामसिक या कुठेतरी बद्ध होण्याऐवजी, या गुणांमध्ये बद्ध होण्याऐवजी त्याच्या गुणातीत होण्याचा प्रयत्न करायचे, की या गुणांच्या पलीकडे जाऊन जी भावना जाणायची आहे आणि जे काही करतो आहे ते कृष्ण भावनेने करतो आहे, हे जाणण्याचा प्रयत्न करायचा आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. धन्य भगवान म्हणाले, सर्व ऋषीमुनींनी परमसिद्धी प्राप्त केलेली आहे. हे जाणून मी तुम्हाला हे परमज्ञान, सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ज्ञान पुन्हा सांगेन. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. मग भगवंत म्हणाले, बघा हे 9 योगेंद्र आपल्याला दिसतायत. जे ऋषभदेवाचे पुत्र, ते इतके इतके शुद्ध भक्तीमध्ये, की त्यांनी ज्या वेदांचा अभ्यास केलेला होता आणि त्यांनी या या ज्या ऍब्सोल्यूट ट्रूथ म्हणजे या भगवंताला इतकं निकटपणे, त्या भगवंताच्या इतके निकट होते, की त्या वेदाभ्यासाने त्यांनी स्वतःला तितकं पवित्र केलेलं होतं, की ज्या ज्या ठिकाणी मंत्र उच्चार आणि ज्या ठिकाणी यज्ञ, आहुती या दिल्या जायच्या, तिथे ते स्वतःहून हजर होऊन तिथल्या त्या आहुतींचा यज्ञाला आणि तिथे आशीर्वाद द्यायचे. तसे ह्या चित्रामध्ये दिसतंय, ही पुराणातली निमिराजांची गोष्ट आहे. आणि निमिराजांनी जे यज्ञ याग केले त्यावेळेला हे 9 योगेंद्र तिथे आले होते. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, की या ऋषीमुनींनी जी सिद्धी प्राप्त केलेली आहे, की अशा या सिद्धीनी मग निमिराजांनी त्यांना जे आसन ग्रहण करायला दिलं आणि त्यांना त्यांच्याकडे चौकशी केली, विचारणा केली, की ज्या ज्या कृष्णाला मला जाणायचंय आणि भगवंताला जाणायचं, ज्या भागवताचं मला तुम्ही कथन करा. अशा परमसिद्धी मिळालेल्या या योगेंद्रांकडून त्यांनी ज्ञान घ्यायचा प्रयत्न केला आणि त्या निमिराजांना ते ज्ञान त्यांच्याकडून जाणून घ्यायचं होतं, जे सगळ्यात श्रेष्ठ असं परम ज्ञान होतं. आणि म्हणून या ऋषी मुनींनी ते ज्ञान दिलेलं आहे, ही परमसिद्धी त्यांनी प्राप्त केलेली आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या ज्ञानामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो. याप्रमाणे स्थिर झाल्यावर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळी व्यथित होत नाही. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग हे जे ज्ञान घेतलेलं आहे, या जेव्हा या गुणांच्या त्रिगुणांचा प्रभाव ज्याच्यावरती आहे, तेव्हा जो या स्वभावांना जाणणार आहे, तेव्हा निश्चितच हे जाणून तो भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती कशी करेल, कारण कुठेतरी स्वतःला त्या भौतिक इच्छांपासून दूर ठेवेल, अनासक्त ठेवेल
आणि त्या इंद्रिय विषयांना बाजूला ठेवून तू त्याचं मन आणि बुद्धी भगवंतांवर स्थिर करायचा प्रयत्न करेल. आणि म्हणून आपल्याला या वैकुंठातलं हे चित्र दिसतंय बघा, की जिथे इतके शुद्ध भक्त आहेत, मग इतके सुडौल अशा बांधा असलेल्या आणि इतक्या सुंदर स्त्रिया तिथे, की इतकं सौंदर्याने नटलेलं, आनंदाने, की जिथे सच्चित आनंदाचा पूर्णपणे प्रभाव आहे. कारण ज्या ज्या कृष्णाच्या सच्चित म्हणजे ज्ञानाने परिपूर्ण शाश्वत अशा आध्यात्मिक जगताचं हे चित्र आहे, की जिथे मग कृष्ण भावनेने पूर्णपणे घडून गेलेले सगळे त्याचे भक्त आहेत आणि जे काही आपल्याला दिसतायत स्त्री-पुरुष ते इतके कृष्ण भावनेमध्ये आहेत. मग एकमेकांशी त्यांचा संबंध आहे त्यातूनही त्यांना त्या कृष्ण भावना भाविक संततींची निर्मिती करायची आहे. मग इतकी ही कृष्ण भावना जोपासलेली आहे आणि म्हणूनच मग जो हे जाणतो आहे, तो हा निश्चितच या वैकुंठाला मग तो भगवंतांच्या धामाला निश्चितच मार्गस्थ होऊ शकतो, की जेव्हा या जीर्ण देहाचा त्याग केला जाईल, तेव्हा या पुन्हा भौतिक जगतामध्ये परत येणार नाही. सर्व योनिषु कौन्तेय मूर्तयः सम्भवन्ति यः तासां ब्रह्म महत्योनी रहं बीजप्रदः पिता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कौंतेय, भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रगट होत असतात आणि मी बीज प्रदान करणार पिता आहे. हरे कृष्ण माता. मग ज्या भौतिक प्रकृतीला बघा आपण आधीच्याही अध्यायामध्ये याचे उल्लेख ऐकलेले आहेत, की ज्याचा प्र बीज देणारा पिता हे प्रत्यक्ष भगवंत आहे. मग ब्रह्मा हा दुसरा निर्माता आहे. पण ओरिजिनल कोण? मूळ निर्माते आहेत, की ज्यांनी ब्रह्मांनी त्यांच्यापासूनच ते बीज घेतलेलं आहे आणि म्हणूनच हे भगवंत हे बीज देणारे पिता आहेत आणि प्रकृती माता आहे. आणि म्हणून या पित्यापासून मग ज्या ब्रह्मांनी सुद्धा भगवंतांची स्तुती केलेली आहे, की जेव्हा ही सृष्टी निर्मिती करण्याचं कार्य ब्रह्मांवर सोपवलं गेलं, तेव्हा भगवंतांचीच स्तुती केली आणि भगवंतांचंच चिंतन केलेलं आहे ब्रह्मांनी. अशा या बीज देणाऱ्या पित्याला आपल्याला जाणायचंय, की जो परम ध्यान, परम परम कारण असलेले, कारणांचे कारण असलेले परम तत्व आहे. या तत्वाला आपल्याला पूर्णपणे जाणायचं आहे. आणि म्हणूनच मग ज्या इच्छांनी ज्या आपण कालही बघितलं, की कशा प्रकारे मग या 84 लक्ष योनींमध्ये या सर्व ज्या काही जीवांची निर्मिती केलेली आहे, त्या प्रत्येकामध्ये मग ते बीज देणारा पिता या सगळ्या सृष्टीचा भगवंत आहे. आणि म्हणून तो परब्रह्म, तो परमात्मा प्रत्येकाच्या हृदयामध्ये दिसतो आहे. बघा आपल्याला दिसताय, या सगळ्या इच्छांनी या योनीतनं जन्म घेतलेला आहे, परंतु त्याचे बीज देणारे पिता हे भगवंत आहे. मग आता आपल्याला जाणायचंय, की या सात्विक, राजसिक आणि तामसिक मग या भौतिक प्रकृतीच्या भौतिक प्रकृतीवर ज्या त्रिगुणांचा प्रभाव आहे, त्याच्या खाली आपण आहोत. ज्या मायेच्या नियंत्रणाखाली आपण आहोत, पण ती माया नियंत्रित कोण करतंय? तर प्रत्यक्ष भगवंत करताय. सत्वं रजस्तम इति गुणः प्रकृतिसंभवः निबन्धन्ति महाबाहो देहे देहीनमव्ययम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. भौतिक प्रकृती सत्व, रज आणि तम या 3 गुणांनी बनलेली आहे. हे महाबाहू अर्जुन, जेव्हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो, तेव्हा या 3 त्रिगुणामुळे तो बद्ध होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग बघा जो जो पावसाचा थेंब असतो ना, तो जेव्हा या पृथ्वीवर पडण्यापूर्वी जेव्हा तो पावसाचा थेंब येतो, तेव्हा तो किती पारदर्शक आणि किती स्वच्छ असतो. पण तोच जेव्हा या मातीत मिसळतो, तेव्हा त्याचा चिखल होतो हो. आणि म्हणूनच हा स्वच्छ थेंबाची जी परिस्थिती होते, तीच आपल्या या या जीवाची होतीये, की ज्या भौतिक प्रकृतीमध्ये जेव्हा तो येतो आहे, हा आत्मा, तेव्हा तो बद्ध होतोय. हा आत्मा मुळात आध्यात्मिक आहे. त्याचा मूळ स्वभाव हा आध्यात्मिक आहे. पण तो जेव्हा या भौतिक प्रकृतीमध्ये येतोय, तेव्हा तो बद्ध होतोय. मग ती सात्विकता असू दे, मग राजसिकता तर सगळी वासनेने आहे ग्रासलेली. आणि तामसिकता तर सगळी अज्ञानातच आहे हो. आणि म्हणून मग तो निश्चितच या सगळ्यांनी बद्ध होतो. मग त्याच्या ज्या काही त्याच्या क्रियाकलाप असतात त्या सगळ्यावरती या त्रिगुणांचा प्रभाव असतो. तत्र सत्वं निर्मलत्वात् प्रकाश कमनामयम् सुखसंगेन बध्नाति
ज्ञान संगेन चानघ. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे अनघ अर्जुना, सत्वगुण इतरापेक्षा निर्मळ असल्यामुळे प्रकाशमयी आहे आणि हा मनुष्याला सर्व पापापासून मुक्त करतो. हे जे सत्वगुणामध्ये स्थित आहेत, ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हा व्हिडिओ एकदा बघून घ्या बरं का. आवाज किती येतोय ते बघा, पण हा व्हिडिओ बघा हा सगळ्यांनी. हरे कृष्ण. हे इंग्लिशमध्ये आहे. प्रभुपादांचं हे बरचसं ज्या परदेशांमध्ये आपण बघितलेले तर बरेचसे त्यांचे जे काही बनवलेले आहेत, काही आधीचे व्हिडिओज आहेत काही, तर त्या बऱ्याचशा त्या भाषांवर आधारित आहेत. परंतु त्याचा उद्देश लक्षात घ्या की मग ही जी सात्विकता आहे, ही सात्विकता त्या आपल्या त्या त्या मनुष्याला, त्या व्यक्तीला बघा सांगतेय की मग हे किती स्वच्छ निर्मळ आहे. हे हा सात्विक गुण किती जगाला निर्मळता दाखवतोय, की मग त्या चक्षूंनी तो इतकं स्वच्छ जग दाखवतोय की हे हेल्दी खाणं मी आणलेलं आहे आणि इतकं निर्मळ स्वच्छ आहे बघ सगळीकडे वातावरण, हवा किती शुद्ध आहे, कारण तो सात्विकतेमध्ये आहे. पण तोही कुठेतरी या सुखांनी बद्ध होतोय, कारण तो स्वतःसाठी उपभोगतोय. तिथे कृष्ण मिसिंग आहे हो परत. जो सत्व गुणांमध्ये स्थित आहे ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध होत आहेत. मग ज्ञान घेत आहेत, आत्मसात करतायत, इंद्रियांना कुठेतरी नियंत्रित करतायत, पण कृष्ण मिसिंग आहे. ती भावना अजूनही मिसिंग आहे. ती कृतज्ञतेची भावना नाहीये. जे करायचंय ते मला करायचंय, हे मला निर्मळ वाटतंय, मला असं वाटतंय, हा मी अजून गेला नाही. आणि म्हणून ती सात्विकता सुद्धा कुठेतरी या भौतिक जगामध्ये त्या आत्म्याला सात्विकतेने बद्ध केलं जातंय. मग बघायचंय राजसिकता काय आहे. रजोरागात्मकं विद्धि तृष्णा संगसमुद्भवम् तन्निबध्नाति कौन्तेय कर्म संगेन देहिनम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कोणते या असंख्य वासना आणि महत्वाकांक्षामुळे रजोगुण उत्पन्न होतो आणि यामुळे देहधारी जीव सकाम कर्माशी बांधला जातो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग आपल्याला हा व्हिडिओ पण एकदा बघून घ्या. फक्त तामसिक याचा नाहीये, राजसिक. बघा किती तो आवेश आहे बघा. आणि म्हणून त्या वासना मग तो तो त्या जीवाला सांगतोय की तू थांबायचं नाहीयेस, तू हे मिळवायचंयस, ते मिळवायचंयस, तुला इथे थांबून नाही चालणार, तुला हे कमवायचंय, तुला हे अजून करायचंय. कारण मग ती इच्छा संपतच नाहीये. कारण कुठेतरी त्याला कुठेतरी एंडलेस आहे हे सगळं. कारण त्या वासनेमध्ये मग मला मला प्रमोशन मिळवायचंय, मग ते कुठल्या का मार्गाने असू दे. मग मग ती नैतिकता, अनैतिकता सगळं गुंडाळून ठेवलेलं आहे. कारण ती वासना, ती महत्वाकांक्षा कुठेतरी इतकी त्या रजोगुणाने ग्रासलेली आहे, की त्यामुळे तो देहधारी जीव कुठेतरी सकाम कर्माशी, की मला त्याच्यातनं फळं हवी आहेत. मला हे मिळवायचंय, मला ते मिळवायचंय, माझा उत्कर्ष झाला पाहिजे, माझ्या मुलांना असं केलं पाहिजे, माझ्या पत्नीला हे मिळालं पाहिजे, माझ्या घरात हे झालं पाहिजे, मला अजून 2 मजली घर बांधायचंय, मला इतकं एवढ्या गाड्या घ्यायच्या आहेत, असं करायचंय. हे सगळं कुठेतरी सकाम कर्मात अडकलंय. मग इथे तर कृष्ण मिसिंगच आहे, पण जे काही करायचंय ते सुद्धा स्वतःच्या त्या वासनेने, स्वार्थी भावनेने फक्त करायचंय. आणि म्हणूनच त्या वासनांचा इथे त्या रजोगुणाला पूर्णपणे रजोगुणाला त्या वासनेनी बांधलेलं असतं. मग तामसिकता काय सांगते? तमस्त्वनानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभिः तन्निबध्नाति भारत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारता, अज्ञानापासून उत्पन्न झालेला तमोगुण म्हणजे
सर्व देहधारी जीवांचा मोह असल्याचे जाण. प्रमाद, आळस आणि निद्रा हे तमोगुणाचे परिणाम आहेत आणि ते बद्ध जीवाला बंधनकारक ठरतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग हे अज्ञानातच आहेत हो. तामसिकता म्हणजे फक्त स्वतःच एक वलय तयार केलेलं आहे स्वतःभोवती. आणि म्हणूनच मग ते ते ज्ञान आहे की नाही, अज्ञान आहोत आपण, हे पडताळायची पण ज्याला गरज भासत नाही, असा हा तमोगुण आहे. की तो सर्व देवधारी दियांचा मोह असल्याचे जाण. मग तिथे कुठेतरी प्रमाद आहे, कुठेतरी तो आपण म्हणतो ना, आणि मग तो आळस आहे, कारण काही पडलेलीच नसते कशाची. मग ते झालंय न झालंय ती गोष्ट, की त्याची जबाबदारी आहे किंवा कुठल्याही गोष्टीचं ते वाटून घेणंच नसतं, आणि मग स्वतःला त्या कुठेतरी सोफ्यावर लोळत पडायचं, मग काहीतरी खात पडलंय, मग मद्यपान करत, मग कुठेतरी त्या मूव्हीजचा आणि सगळ्याचा आस्वाद घेत आपण आपल्याच दुनियेमध्ये राहायचं, की मग इतकं त्या प्रमादाने आणि इतक्या स्वतःला बद्ध करायचं, की मग त्या अज्ञानाचाही काही पत्ता नसतो, की आपण त्या ज्ञानाला पडताळायला पाहिजे का, इतकंही त्यांना बरोबर चूक बघायची गरज नाही वाटत. कारण ते स्वतःच्याच वलयामध्ये असतात, अज्ञानामध्ये राहत असतात. सत्वं सुखे संजयती रजः कर्मणि भारत ज्ञानमावृत्य तु तमः प्रमादे संजयत्युत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारता, सत्वगुण मनुष्याला सुखाने बांधतो, रजोगुण सकाम कर्माशी बांधतो आणि तमोगुण त्याचे ज्ञान आवृत्त करून त्याला प्रमादाशी वा मूर्खपणाशी बांधतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं मी म्हंटल की मग सुखाने बांधतोय सत्वगुणाला. सात्विकता आहे, इंद्रिय तृप्ती नाहीये, इंद्रियांवर निर्णय कुठेतरी नियंत्रण मिळवायचंय, सगळं आहे. पण कुठेतरी त्या सुखाने बद्ध होतो. त्याच्यातलं मी जात नाहीये अजून पूर्णपणे, आणि म्हणूनच तिथे कृष्ण भावना पूर्णपणे आलेली नाहीये. मग ती सात्विकता निश्चितच त्या वाटेवर जाऊ शकते. निश्चितच त्या निष्कर्माच्या वाटेवर जाऊ शकते. आणि मग तो रजोगुण तर सकाम कर्मामध्येच आहे. कारण ती वासना आहे, इंद्रिय विषयांविषयीची ओढ आहे. मला हे मिळवायचंय, ते मिळवायचंय, याचं हे बघायचंय, हे ऐकायचंय, हे खायचंय, ते, कारण सगळी ती ज्ञानेंद्रिय कुठेतरी आसुसलेली आहेत सगळ्या गोष्टीचा उपभोग घेण्यासाठी. आणि तो तमोगुण अज्ञानातच आहे, ज्याचं ज्ञान मूर्खपणाशी. मग या तमोगुणी वृत्तीला मूर्खपणाच म्हटलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारता, सत्वगुण कधी कधी रजोगुण आणि तमोगुण यांचा पाडाव करून प्रमुख होतो. कधी कधी रजोगुण सत्व आणि तम यांचा पाडाव करतो आणि इतर वेळी तमोगुण सत्व आणि रव यांचा पाडाव करतो. याप्रमाणे त्यांच्यामध्ये वर्चस्वासाठी निरंतर स्पर्धा सुरू असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, मग त्या मनावरती कोणाचा ताबा आहे? मग त्या मनाला नियंत्रित करणं तर दूर, पण मग ती सात्विकता कधी कधी जोर धरते, मग राजसिकता आणि तामसिकता याचा जोर कमी असतो. परंतु राजसिकता मग ती वासनेमध्ये देह असला तर मग सात्विक आणि तामसिक वृत्ती कुठेतरी वेगळ्या प्रकारे रिॲक्ट होत असते. पण पण बघितलं तर बघा, जास्त दोरी त्या तामसिकतेकडेच आहे. कारण कुठेतरी आपण म्हणतो ना, त्या वाईट गोष्टींचा लगेच कुठेतरी मोह पडलेला असतो. मग ते मला हवंच आहे कुठल्याही परिस्थितीत, किंवा मग त्या स्वतःला त्या लूपमध्ये, स्वतःला त्या गोष्टीमध्ये इतकं त्या दरीत टाकायचं, की मग दुसऱ्या काहीच गोष्टींना महत्व उरत नाही. अशी ही तामसिकता सगळ्यात खेचायचा प्रयत्न करत असते मनुष्याला. कारण कुठेतरी त्या मनाला, बुद्धीला, मग जे आपण दुसऱ्या, तिसऱ्या अध्यायापासून बघितलं, कुठेतरी ती वासना बघा, ती कामवासना, मग ती अटॅचमेंट, ती ती कामवासना कुठेतरी त्या क्रोधामध्ये रूपांतरित होते. कारण मग ते कुठलेही समाधानच होत नाही हो. मग हे प्रमोशन मिळालंय, किंवा मग घरामध्ये सुद्धा बायकोला इतक्या साड्या आणून दिल्या तरी नाही, माझ्याकडे अजून साड्या, मला हे लग्न आहे तरी मला साडीच नाही हो. मुलांना इतकं सगळं आणून दिले, टेक्निकल डिव्हाइसेस, तरी पण माझ्याकडे त्या व्हर्जनचं नाहीये, मला लेटेस्ट व्हर्जनचं हवंय. मग इतरांनाही कितीही दिलं तरी त्याचं कुठेतरी पूर्णत्वाला जातच नाहीये हो, समाधानच नाहीये. मला अजून हवंय, अजून हवंय, कारण ती ओढ, मग मग ते क्रोधात रूपांतर. मग कुठेतरी ते क्रोध, आवेश येतो. मग त्या क्रोधाचं रूपांतर कुठेतरी स्मृतीचा विनाश होतो. कारण ते मनच काम करत नाही ना. त्या मनाचा कुठेतरी पूर्णपणे त्या मनाला अधःपतनाकडे नेलं जाते. त्या बुद्धीचा नाश होतोय आणि मन कुठेतरी मग त्या तामसिक वृत्तीमध्ये स्वतःला अधःपतनाला नेतो आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा सर्व देहाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशित होतात,
तेव्हा सत्वगुणाच्या प्रगटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग जी 9 द्वारं आहेत, की जे 2 नासिका आपल्या, जे 2 कान आहेत, ते 2 डोळे आहेत, एक तोंड आहे, आपलं पोट, आपलं जननेंद्रिय आहेत आणि आपली जे या सगळ्या म्हणजे 9 किती झाले? 1 मिनिट हां. गुदद्वार आहे. बरोबर. उदर तर 2 नासिका, 2 कान, 2 डोळे, आपलं तोंड, आपलं उदर आणि आपलं गुदद्वार गुदद्वार. आणि जननेंद्रिय. तर ही सगळी जी आहेत, ही आपली 9 द्वारं आहेत. मग स्वतःला या मग ईशोपनिषदामध्ये नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन जे जे उपदेशामृत आहे त्याच्यामध्ये खूप सुंदर दिलेलं आहे, की मग ही जी ओढ आहे त्या ओढीला कसं रोखायचंय. मला काय बघायची इच्छा होतीये, मला काय ऐकायची इच्छा होतीये, मला काय खायची चटपटीत इच्छा होतीये. मग त्या त्या जननेंद्रियांना, त्या कामवासनेला, मग सगळ्याच गोष्टींना कशा प्रकारे नियंत्रित केलं जातं. मग जेव्हा या चैतन्याने मग जो मनुष्य आत्मसाक्षात्कारी भावनेच्या मार्गावरती जातो आहे, कुठेतरी ती सात्विक वृत्ती कुठेतरी प्रगत होतीये, मग ती इंद्रिय नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला जातोय, तेव्हा निश्चितही 9 द्वारं या चैतन्याने प्रकाशित होऊन स्वतःला कुठेतरी नियंत्रित करू शकतात. काबूत ठेवू शकतात मनाच्या आणि त्या ज्या मनाच्या दोऱ्या ज्या आहेत ना, त्या बुद्धीच्या ताब्यात जाऊ शकतात आणि मगच तो आत्मा असल्याचं, मग त्या आत्म्याचं जे आध्यात्मिक प्रवास आहे, तो मात्र सुकरपणे होऊ शकतो. म्हणून त्या मन, बुद्धी आणि ही इंद्रिय ही या 3 जागा आहेत, जिथे ही काम वासना मग ती आच्छादू शकते, अशा या 3 जागा आहेत. आणि म्हणून मग या सगळ्या 9 द्वारांना जो प्रकाशित ठेवतो आहे आणि जो स्वतःला त्याच 9 द्वारांमध्ये चैतन्याने ठेवतो आहे, आनंदी ठेवतो आहे, तो निश्चितच त्या सात्विक मार्गाच्याही पुढे जातोय आणि ती सात्विकता कुठेतरी प्रगत होण्याचा प्रयत्न करते. पण ही राजसिकता बघा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भरतर्षभ, जेव्हा रजोगुणामध्ये वृद्धी होते, तेव्हा अत्यंतिक आसक्ती, सकाम कर्म, महत् प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणे उत्पन्न होतात. हरे कृष्ण. बघा, मला पैसा घ्यायचाच आहे, मग मला हे उपभोगायचंच आहे. मग ते कुठल्याही मार्गाने असू दे, पण मला ते हवंच आहे. मग त्या परस्त्रीशी संबंध, मग तो जुगार, सट्टा या गोष्टीतनं सगळं मिळवणं किंवा मद्यपान करणं, मग मांसाहार करणं याचं कशाचंच काही वाटत नाही. कारण त्या इच्छाच अनियंत्रित असतात. त्या वासनांना कुठेतरी ताळतंत्रच नसतं. सगळं सोडून दिलेली असतात ताळतंत्र. कारण मला जे करायचंय ते मी वागेन. आणि मग जे बेछूट झालेलं मन वागतं, जे बेछूट झालेलं शरीराच्या ज्या भोग भोगले जातात, ते निश्चितच त्या रजोगुणाच्या खाली असतात. आणि मग हा तमोगुण कुठेतरी बघा स्वतःला एका दरीत टाकलेला आहे, कारण स्वतःच्या वलयामध्येच आहे तो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे कुरुनंदन, जेव्हा तमोगुणामध्ये वृद्धी होते, तेव्हा अंधकार, निष्क्रियता, मूर्खपणा आणि मोह हे प्रगट होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग जी तामसिक वृत्तीमधली लोकं असतात, आयदर ती ह्या सगळ्या मनाच्या कह्यात मग ते इतके दुसऱ्यांच्या विचाराने त्यांच्यावर इन्फ्लुअन्स आणि इतका प्रभाव असतो, की जे कुठेतरी चुकीच्या मार्गाने एकतर जातात किंवा मग आता आपण बघतो, की या पॅन्डेमिकमध्ये आणि ज्या मानसिक मग स्वतःच्या मनावरही नियंत्रण न ठेवणारं आणि मग त्या कुठल्याही चुकीच्या मार्गाने जाणं, मग स्वतःला त्या अंधकारामध्ये, मग त्या अज्ञानामध्ये मग मग त्याला कारणीभूतही बऱ्याच गोष्टी होत्या आणि या पॅन्डेमिकमध्ये लोकं म्हणजे तो कोव्हिड राहिला बाजूला, पण त्याच्या भयाने कितीतरी लोकांच्या मनावरती विपरीत परिणाम झालेत. आणि म्हणून मग आपण डिप्रेशन, सुइसाईड यासारखी की स्वतःला संपवण्याइतके लोकांनी प्रयत्न केलेले आहेत. कारण मग कुठेतरी ती भावना इतकी त्या थराला जाते, अज्ञान असतं ते. कारण मग ते गोष्ट मिळवण्यासाठी किंवा ती मिळत नाहीये म्हणून कुठेतरी तो जो अट्टाहास केलेला असतो, या सगळ्यामुळे ते परिणाम भोगायला लागतात. म्हणून तो जो बॅलन्स आहे तोच कुठेतरी ढळतो. आणि म्हणून मग त्या स्वतःच्या त्या खोल दरीमध्ये, अंधकाराच्या दरीमध्ये मनुष्य स्वतःला फेकून देतो. आणि त्या मूर्खपणामध्ये, कारण मग तो दुसरं-तिसरं नाही तर प्रभुपादांनी त्याला मूर्खपणाच म्हटलेलं आहे. भगवंत प्रत्यक्ष सांगतायत, की अशी लोकं मग मूर्ख का असतात? कारण ती एकतर अज्ञानामध्ये असतात. जे करता आहेत त्या चुकीच्या बरोबर या गोष्टीलाही ते जाणू शकत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्याचा सत्वगुणामध्ये मृत्यू होतो,
तेव्हा तो महर्षीच्या उच्चतर पवित्र ग्रहलोकांना प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्या ज्या सत्व गुणामध्ये, रजो गुणामध्ये आणि तमो गुणामध्ये झाल्यानंतर हा श्लोक तर सांगतोच आहे आणि म्हणून मग त्यांना कुठेतरी म्हणजे ऊर्ध्व दिशेला म्हणजे त्यांना वरच्या ग्रहांवर प्रवेश मिळतो कारण कुठेतरी ती सात्विकता मग त्या प्रगतीकडे वळत असते आणि म्हणून मग त्यांना सुखासाठी मग त्या स्वर्ग सुखासाठीच कारण मग ते स्वर्ग सुख मिळतील पण पुन्हा तिथलं पुण्य क्षीण झाल्यावर पुन्हा त्या मृत्यू लोकामध्ये जन्म येणं निश्चितच आहे. म्हणून तो सात्व गुण पण कुठेतरी बद्ध आहे आणि तिथे कुठेतरी फॉल डाऊन होण्याचं तिथे कुठेतरी घसरण्याचं नक्कीच शक्यता आहे हो पाय घसरण्याची. कारण पूर्णपणे ती कृतज्ञतेची भावना आणि इथे कृष्ण मिसिंगच आहे हो. म्हणून मग ती भावना जोपासण्यासाठी कुठेतरी ते नियंत्रण वाढवणं गरजेचं आहे. तो आध्यात्मिक प्रवास अजून प्रगत करणं गरजेचं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मनुष्याचा रजोगुणामध्ये मृत्यू होतो, तेव्हा तो सकाम कर्मामध्ये संलग्न झालेल्या मनुष्याचा जन्म घेतो आणि तमोगुणामध्ये मृत्यू होतो, तेव्हा तो पशुच्या योनीमध्ये जन्म घेतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हा बघा रजोगुण दिसतोय. कुठेतरी वस्त्र जास्त धारण करायची नाहीयेत. मग जे स्वतःला मनाला येईल त्याप्रमाणे वागायचंय. सगळं जे आपण आजकालच्या या भौतिक जगामध्ये बघतो, मग अशांना झाडाचा जन्म, मग वस्त्रच घालू नका. मग त्यांचा जन्म फिक्स करतात ते. त्याप्रमाणे मग कुठेतरी स्वतःला निद्रिस्त अशा मग कुठेतरी त्याप्रमाणे त्या निद्रा, आळस आणि तमोगुणाच्या त्याच गोष्टीमध्ये आहे. मग त्याचप्रमाणे ते प्राण्याच्या योनीमध्ये तसे जन्म मिळतात त्यांना. आणि मग जो जो त्या तमोगुणामध्ये पुन्हा पशु योनीमध्ये कारण मांसाहार केला जातोय. मग त्याप्रमाणे त्या डुकराचा, त्या हिंस्त्र प्राण्यांचा असे कुठलेही जन्म मिळू शकतात. कारण कुठेतरी मग त्या योनीमध्ये जेव्हा तो जन्म होतो, तेव्हा निश्चितच त्यांना त्याच जन्मामध्ये जसं आपण बघितलं आधीच्या ह्याच्यात, की जे भाव असतात, मग जे काही इच्छा, वासना असतात ते पुढच्या जन्माला निश्चित करत असतात. कर्मणः सुकृतस्याः सात्विकं निर्मलं फलम् रजसस्तु फलं दुःखम अज्ञानम तामसम तमसः फलम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पुण्यकर्माचे फळ शुद्ध असून ते सत्वगुण असल्याचे म्हटले जाते. परंतु रजोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ दुःख आहे आणि तमोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ मूर्खपणा तथा अज्ञान आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्या ज्या सात्विक शुद्धतेला जिथे मंदिरांची उपमा दिलेली आहे, की मग त्याचं फळ शुद्ध असतं, की ती शुद्धता, सात्विकता आपल्याला भगवंतांच्या निवासामध्ये, अस्तित्वामध्ये आपण जिथे त्या मंदिरांप्रमाणे ती पुण्य अशी जागा असते. अशा प्रकारचं कुठेतरी शुद्धता असते त्या सात्विकतेमध्ये. त्याच प्रकारे मग रजोगुणांमध्ये काय, तर कुठेतरी हे हे जे बिल्डिंग आणि हे भौतिक जगातलं सगळं हे दृश्य दिसतंय ना, मग कुठेतरी झोपडपट्टी आहे. मग त्या वासना, इच्छा आणि त्या सगळ्यांनी जे ग्रासलेले आहेत, की मला हे मिळवायचंय. मग त्या मोठ्या-मोठ्या हाय राईज बिल्डिंग्स असतात त्या दाखवल्यात. मग या सगळ्याचं कुठेतरी त्या वासनेभोवती दिसतोय. पण तमोगुण काय? वरचा रस्ता, खालचा रस्ता कुठे सगळं बंदच आहे हो. इथे वरचा रस्ता पण कुठेतरी निश्चित नाहीये. खालचा इथे बंद झालाय. त्याच्यामुळे सगळा मूर्खपणातच असतो. कारण अज्ञानामध्ये असतो हा जीव. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कुठे सत्व सत्वगुणापासून. सत्वगुणापासून वास्तविक ज्ञान उत्पन्न होते. रजोगुणापासून लोभ उत्पन्न होतो आणि तमोगुणापासून प्रमाद, मोह आणि अज्ञान उत्पन्न होतो. हरे कृष्ण. म्हणून मग जे ज्ञान घेऊन जसं मी म्हटलं की सात्विकता निश्चितच कुठेतरी निष्काम कर्माकडे पारगस्थ होत असते. ज्या ज्ञानातून पण मग ते ज्ञान कुठेतरी आत्मसात करून त्याला प्रगत करायचे. अशी ही सात्विकता आहे. मग रजोगुणामध्ये बघा कुठेतरी दिसतंय समोर ती धूसर आहे वस्तू पण ती पाहिजे मला कारण ती इच्छा आहे, वासना आहे. तमोगुणामध्ये सगळा प्रमादच दिसतोय. चेहऱ्यावरती निराशा आणि मग ते अज्ञान आहे आणि मोहाने स्वतःला ग्रासलंय. मला ते मिळत नाही म्हणजे झालं, सगळं संपलं. आयुष्य तिथेच संपलं. एंड ऑफ द वर्ल्ड असं. अहो, पण तिथे तसं नसतं हो. पण ते सांगण्याचा तितका प्रयत्न केला तरी तिथे डोक्यात कुठून जाणार? कारण ते ज्ञानाने अज्ञान आहे हो तिथे सगळं आणि कुठेतरी भरून घ्यायचं कारण कुठेतरी रिसेप्टिव्हनेस मग तो घेण्याचा मार्गामध्ये नसतातच ते. कारण स्वतःच्याच मोहामध्ये असतात, स्वतःच्याच वलयाभोवती असतात.
मग बघा कसं चेहऱ्यांवरनं आपल्याला दिसतंय, हा कुठेतरी प्रमाद वासना दिसतीये, कुठेतरी इच्छा वासनेमध्ये ही सात्विकता लगेच लक्षात येते. पण ही तर अत्यंत अज्ञानी तामसिक मूर्खपणाची भावना दिसतीये. ऊर्ध्वं गच्छन्ति सत्त्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसः जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सत्वगुणी मनुष्य क्रमशः ऊर्ध्व गतीने उच्चतर लोकांमध्ये जातात. रजोगुणी मनुष्य पृथ्वी लोकावर वास करतात आणि निंद्य तमोगुण मनुष्यांचे नरकलोकी अधःपतन होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग पुन्हा फिरून जे आपण इथे म्हटलं की पुन्हा फिरून या मृत्यूलोकामध्ये जन्म घेतला तो, मग त्यांना त्या मृत्यूलोकामध्ये रजोगुणी वासना असतात, त्यांचा जन्म पुन्हा इथे होतो. मग पृथ्वी लोकावरती होतो. म्हणजे सात्विकता आहे ती कुठेतरी स्वर्ग सुखाकडे जातीये, वरच्या ग्रहांकडे जातीये. पण जी तामसिकता आहे ती कुठेतरी नरक वासनाच मिळणार आहे तो त्यांना, पशु योनीमध्ये. आणि मग त्या वासनेमध्ये अशा या नरक यातनाच भोगायच्या आहेत, कारण अधःपतन असतं त्यांचं. मग हा जो गोलोकाचा चार्ट मला वाटतं मी ग्रुपवर टाकलाय का पुन्हा एकदा बघते. पण त्या ग्रुपवरती मी छोट्या प्रमाणामध्ये आहे त्याच्याविषयीची माहिती पण त्या तात्पर्यामध्ये तुम्हाला सापडेल, की कशा प्रकारे मग पृथ्वी आहे, त्याच्या खालचे हे अतल, वितल, सुतल, तक्तल, महातल आणि रसातल आणि पाताळ असे हे लोक आहेत. मग पृथ्वीच्या वरती जे आहेत हे सगळे स्वर्गलोकापर्यंतचे आहेत. सत्यलोक, भुवरलोक असे हे सगळे स्वर्गलोकाचे आणि महालोकाचे, त्याच्यानंतर जनलोकाचे, तपोलोकाचे अशी ही वरची ऊर्ध्व सगळी आहेत युनिव्हर्स किंवा ह्याची. आणि जो पृथ्वीचा आहे मग असं हे मधलं प्लॅनेट आहे अशा प्रकारे या. आणि मग जिथे प्रत्येक ठिकाणी आपण म्हणतो आणि मग ज्या ब्रह्मांनी निर्मिती केलेली आहे सृष्टी, त्यांचे बीज देणारे पिता कोण आहेत तर हे गर्भोदकशाही विष्णू, की ज्यांच्या बेंबीतून आलेल्या त्या कमळावरती आपल्याला ब्रह्मा दिसत आहेत, ज्यांनी या सृष्टीची निर्मिती केलेली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. दिसलं माताजी. जेव्हा हो. मनुष्य जेव्हा मनुष्य योग्य रीतीने पाहतो की सर्व कर्मांचा प्राकृतिक गुणाखेरीज इतर कोणताही करता नाही आणि जो या सर्व गुणांच्या पलीकडे असणाऱ्या परमपुरुषाला जाणतो, तो माझ्या आध्यात्मिक स्वभावाला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग या त्रिगुणांचा प्रभाव ज्यांनी जाणलेला आहे, कर्मांचा प्राकृतिक गुणांखेरीज इतर कोणताही करता नाही. मग हे जे प्राकृतिक गुणांच्या प्रभावाने तो जे कर्म करतो आहे ते जाणतो जो, तो सर्व गुणांच्या पलीकडे असणाऱ्या त्या परमपुरुषाला जाणतो. मग ते काम, क्रोध, लोभ ही जी सगळी द्वार आहेत ही नरक यातना भोगायला लावणारी आहेत. आणि ह्याला ज्यांनी जाणलेलं आहे की ज्याच्यावरती नियंत्रण कोणाचं आहे तर ज्या भगवंतांचं आहे, ते जो जाणतो तो निश्चितच या परमपुरुषाला जाणतो आणि तो निश्चितच या आध्यात्मिक स्वभावाची प्राप्ती करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेव्हा देहधारी जीव भौतिक शरीराशी संबंधित या त्रिगुणाच्या पलीकडे जाण्यास समर्थ होतो, तेव्हा तो जन्म, मृत्यू, जरा आणि त्यापासून होणाऱ्या दुःखापासून मुक्त होऊन याच जीवनात अमृताचा उपभोग घेऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जो देहधारी जीव भौतिक शरीराशी संबंधित या त्रिगुणांचा प्रभाव ज्याच्यावरती आहे, तो जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या दुःखातून मुक्त होऊन या जीवनात पुन्हा उपभोग घेऊ शकतो. की ज्याने हे जाणलेलं आहे की मग त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यास जो समर्थ झालेला आहे, तो निश्चित पुन्हा या भौतिक जगतामध्ये परत येणार नाही आणि कुठेतरी त्या दुःखातून स्वतःला मुक्त ठेवेल आणि त्याचा उपभोगही तितक्या आनंदाने घेऊ शकेल. मग कोण जाणतोय हा, कोणाला हे कोण ज्ञान देऊ शकतं तर एक उत्तम आध्यात्मिक गुरुकडून हे ज्ञान घेऊ शकतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, हे प्रभो, त्रिगुणाच्या अतीत असणारा मनुष्य कोणत्या लक्षणाने ओळखला जातो, त्याचे आचरण कसे असते आणि तो प्राकृतिक गुणाच्या पलीकडे कसा जातो? हरे कृष्ण. हरे कृष्ण.
मग भगवंताला जसं अर्जुनाने विचारलं की स्थिताधीर मुनींची लक्षणं काय, तो कसा चालतो, बोलतो, बसतो, वावरतो, हे सगळं पाहिजे. त्याच प्रकारे मग या गुणांच्या अतीत जाणारा, की ज्याने जाणलंय की ही सात्विकता पण मला बद्ध करतेय, की सात्विक, राजसिक आणि तामसिक या त्रिगुणांनी तो जीव जो बद्ध होतोय, तो निश्चित जी व्यक्ती जाणतीये की त्याच्या अतीत जायचं आहे, अशा लोकाची लक्षणं काय आहे, असे हे अकर्मी नारद मुनी आपण बघितले. हरे कृष्ण. मग ते ज्ञान जाणायचंय, ते गुण काय आहेत त्या अकर्मी बुद्धीचे, हे आपल्याला जाणायचंय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे पांडुपुत्र, जो प्रकाश, आसक्ती आणि मोह यांची उपस्थिती असताना त्यांचा द्वेष करीत नाही किंवा ते नाहीसे झाले तरी त्यांची आकांक्षा करीत नाही, जो त्रिगुणांच्या प्रभावामध्येही अविचलित आणि निश्चल राहतो आणि केवळ त्रिगुणच सक्रिय आहेत हे जाणून उदासीन तथा दिव्य राहतो, जो आत्मस्थित आहे आणि सुखदुःखाला सारखेच मानतो, जो माती, दगड आणि सोन्याकडे समदृष्टीने पाहतो, जो प्रिय आणि अप्रिय यांच्याविषयी समभाव राखतो, जो धीर आहे आणि स्तुती तथा निंदा, मान तथा अपमान याकडे समभावनेने पाहतो, जो मित्र आणि शत्रू यांच्याशी सारखीच वागणूक करतो आणि ज्याने सर्व भौतिक कर्माचा परित्याग केला आहे, त्या मनुष्याला गुणातीत म्हटले जाते. हरे कृष्ण. बघा, मग काय कसं आपण ज्ञान घेतलंय याच्या आधी आपण कसं जाणलं, की ज्या आधीच्या अध्यायांपासून मग ज्या स्थिताधीर मुनीला आपण जाणलं, त्यानंतरचं जे ज्ञान घेतलं, ज्या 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 दुर्मिळ महात्म्याचे गुण जाणलेले आहे, मग ज्या ज्ञानाला आपण भगवंत म्हणाले हे सगळं ज्ञान आहे आणि बाकी सगळं अज्ञान आहे. मग जो ज्ञानी मनुष्य काय काय बघतो, मग ज्या अष्टांग योगामध्ये पण आपण बघितलं की कसा त्या समाधीस्थ भावनेकडे आणि ज्या भक्तियोगाच्या मार्गातून त्या शिडीच्या मार्गाने कशा प्रकारे ती कृष्ण भावना जोपासतो, अशी व्यक्ती गुणातीत कशी असते. मग ज्या सात्विक, राजसिक आणि तामसिक या गुणांच्या पलीकडे जाऊन जो भगवंतांच्या भक्तीमध्ये स्वतःला लीन करतोय, जे माझी कर्म आहे, जे मी खातोय, जे मी उपभोगतोय, जे जे काही मी कमवतोय, ते सगळं भगवंतांना अर्पण करतो आहे. आणि म्हणूनच मग अशी व्यक्ती गुणातीत होऊ शकते, जी आसक्ती, मोह यांची उपस्थिती असताना द्वेष करीत नाही. मग ज्या भक्ताचे गुण आपण जाणले, की कोण प्रिय आहे भक्तांना, मग जो त्रिगुणांच्या प्रभावामध्येही अविचलित आणि निश्चल राहतो, निश्चल, की ती दृढता महत्वाची आहे. प्रल्हाद महाराजांसारखे, की ज्यांना अनेक वेळेला त्या मरण यातना सोसायला लागल्या तरी तो तो विश्वास हलला नाही, ती दृढता हलली नाही भगवंतांवरची. आणि म्हणूनच केवळ त्रिगुणच सक्रिय आहेत हे जाणून उदासीन आणि मग कशा प्रकारे तो निश्चल राहतो, की कशा प्रकारे तो स्वतःला आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये नेऊ शकतो. तो सोन्याकडे आणि एका दगडाकडे सुद्धा समदृष्टीने बघतो. सुख आणि दुःख यांना त्याच प्रकारे हाताळतो. असा हा मनुष्य जेव्हा मित्र आणि शत्रूशी सारखीच वागणूक करतो, तेव्हा त्याने भौतिक कर्माचा परित्याग करून तो गुणातीत झाला आहे असे समजावे. मां चयो व्यभिचारेण भक्तियोगेन सेवते सगुणान् समतीत्यैतान् ब्रह्मभूयाय कल्पते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतः भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होतो, तो तात्काळ त्रिगुणाच्या पलीकडे जाऊन ब्रह्मस्तराप्रत उत्पन्न होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच ज्याने या त्रिगुणांचा प्रभाव जाणलेला आहे, की सगळ्या परिस्थितीमध्ये पूर्णतः भक्तीमध्ये संलग्न होतो, जो भगवंतांशी ज्या निष्ठा, साधू संग, भजन क्रिया, मग ती रुची, ती चव, जी जी जप, नामस्मरणानी आणि त्यानंतर भगवंतांची आसक्ती, अनर्थ निवृत्ती तर आहे, पण ती भगवंतांच्या आसक्तीमध्ये पण रूपांतर होऊन मग ती जेव्हा भावभक्ती आणि प्रेमभक्तीपर्यंत पोहोचते, तेव्हा भगवंतांशी पूर्णपणे एकनिष्ठ होऊन भक्तीमध्ये जो संलग्न होतो, तो निश्चितच स्वतःला या त्रिगुणांच्या पलीकडे नेऊ शकतो. मग त्या ब्रह्मज्योतीप्रमाणे कुठेही त्या परब्रह्माचं अस्तित्व त्याला जाणवत असतं आणि म्हणूनच तो त्याच प्रकारे स्वतःला उन्नत करत असतो. ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम् अमृतस्याव्ययस्य च
शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्य कांतिकस्य च. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि परमसुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत, अव्यय अव्यय आणि शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचा आधार मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा ज्योतीला मग जी फडफडत नाही, की मग ज्या परब्रह्माचा जो आधार आहे या ब्रह्म, की जे जे ब्रह्म, जे ब्राह्मण आपण जो जीवाला म्हटलेला आहे, त्या जीवाच्या त्या ब्रह्मज्योतीचा आधार भगवंत आहेत, की ज्याने या परम सुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत, अव्यय आणि शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचा, मग जो भगवंतांप्रमाणेच क्वालिटेटिव्हली आहे. जसं मी म्हटलं की समुद्राचं पाणी खारट आहे, पण ते बादलीमध्ये ओतून ती बादली म्हणजेच समुद्र होऊ शकत नाही. क्वांटिटेटिव्हली आपण वेगळे आहोत आणि म्हणूनच तो अचिंत्य भेदा अभेद जाणायचा आहे, की ज्या भगवंतांप्रमाणे आपण आध्यात्मिक आहोत, आपण त्या त्या गुणांनी परिपूर्ण आहोत, असलो तरी क्वांटिटेटिव्हली दैवी नाहीत. आणि हे जे परम सत्य जो जाणतो आहे, तो निश्चितच त्या परब्रह्माचा आधार घेऊ शकतो. त्या ब्रह्मज्योतीला निश्चितच परब्रह्माचा आधार असू शकतो. इतिहा चतुर्थोदशाध्याय समाप्तः. चतुर्दशाध्याय समाप्तः, की या तिन्ही गुणांना आपण याच्यामध्ये कशा प्रकारे जाणलेलं आहे. मला 1 मिनिट द्या आणि आपण 15वा अध्याय सुरू करतोय. 1 मिनिटाचा ब्रेक द्या मला. ईशान्यला वाटेल कारण तेव्हा मी क्लासमध्ये दिले. कोण? हा काय? हा बस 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 बस. पहिली माझी बाजू. त्या दिवसाची एक शिल्लक होती. ती पोरगी येणार होती ना सायली, त्या दिवशी येणार होती. असं वाटतं ती एक आलेली होती ती. तुम्ही काय अम्मा एक क्रिस्पी डे बनता ना, एक क्रिस्पी डे बनता ना.
इथे टेबलवर ठेवलं तर नव्हतीच मी ते नीड बॉक्स मी इथंच ठेवले होते त्या दिवशी. मला आपल्याला कसं पडलं? इथं ठेवलं तर इथं ठेवलं कसलं भारी. माझ्या कपाटात तरी टाकून द्यायचं कुठेतरी. स्ट्रॉबेरी येते. नाही स्ट्रॉबेरी येते ना. हे बघ तिथे स्ट्रॉ आहेत ना. हरे कृष्ण. तू बस गप. तर आपण पुढे जातोय 15व्या अध्यायामध्ये आपण आज जातोय आणि 4:24 झालेत तर 15वा अध्याय खूप मोठा नाहीये तर निश्चित आपला पूर्ण होईल आणि माझा प्रयत्न आहे त्याप्रमाणे मी तुम्हाला कुठेही घाई न करता पण आपण व्यवस्थितपणे अध्याय शिकणार आहोत अध्यायाबद्दल जाणून घेणार आहोत नक्कीच. मी हे शेअरिंग थांबवते 1 सेकंद द्या मला. स्क्रीन दिसतीये माझी माताजी? बोला. माझी स्क्रीन दिसतीये? हो. दिसतीये ना? ठीक आहे. थँक्यू माताजी. हरे कृष्ण. तर अशा या पुरुषोत्तम योगाला आपण जाणणार आहोत. मग ज्या त्रिगुणांचा प्रभाव आपण बघितला आणि ज्या ब्रह्मज्योतीचा आधार हा परब्रह्म आहे, अशा या परब्रह्माचा आधार परब्रह्म या ब्रह्मज्योतीचा आधार कधी बनतो? जेव्हा भगवंताना मग त्या त्या त्रिगुणांच्या प्रभावाखाली न राहता जेव्हा तो गुणातीत व्हायचा प्रयत्न करतोय आणि म्हणूनच त्या सात्विक, राजसिक, तामसिक या कुठेतरी बद्धतेमधून स्वतःला पलीकडे नेण्याचा प्रयत्न करून त्या भगवंतांच्या स्वभावाची जेव्हा प्राप्ती करायला मार्गस्थ होतो तेव्हा निश्चितच त्या भगवंतांचा आधार त्याला मिळालेला आहे. मग ह्यांनाच जाणायचंय. कशा प्रकारे भगवंतांना आपण या अध्यायांमधनं ज्ञानच घेतोय. 13व्या अध्यायापासून ज्या ज्ञानामध्ये आपण भगवंताला परमात्म्याला जाण्याचा प्रयत्न करतोय त्याच पुरुषोत्तम योगामध्ये मग हा अत्यंत सुंदर असा अध्याय माताजीने आधीच वाचन केलेला आहे. खूप महत्व आहे 15व्या अध्यायाचं. जसं आपण भक्ती योगाचं महत्व जाणलं तसं या पुरुषोत्तम योगामध्ये की मग ज्याच्यामध्ये चतुश्लोकी मग प्रत्येक अध्याय तितकाच महत्वाचा आहे हो. की ज्या चतुश्लोकी गीतेमध्ये सुद्धा भगवंतांनी तेच सांगितलेलं आहे की मग स्वतःचं ऐश्वर्य प्रत्यक्ष भगवंत विभूती सांगतायत. कारण ज्या भगवंतांना देवाधिदेव की ज्यांच्यामध्ये देवांचाही समावेश आहे परंतु त्यांनी सुद्धा पूर्णपणे जाणलेलं नाही जे जे शिव आहेत, जे ब्रह्मा आहेत, जे भगवंतांची स्तुती करता आहेत. आणि म्हणूनच ते भगवंत ज्यांचा आधार बनता आहेत अशा या सगळ्या पुरुषोत्तमाला मग ज्या क्षर अक्षर याच्याही पलीकडे जे आहेत त्यांना आपल्याला जाणायचंय. आपण पुन्हा एकदा श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया. श्रीला प्रभुपादांच्या चरणी साष्टांग दंडवत करून आपण या 15व्या अध्यायाला सुरुवात करूया. मी पुन्हा एकदा नामनिष्ठ प्रभूजींना प्रणाम करते आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमलाही सादर प्रणाम करते. मग ज्या 14व्या अध्यायाला आपण जाणलं आणि पुढे जाऊन आपल्याला या भौतिक जग म्हणजे काय आहे मग या भौतिक जगाला की ज्याच्यापासून आपल्याला अलिप्तता हवी आहे मग ती अलिप्तता कशी मिळवायची आणि या कृष्णाला कुठे जाणायचं आहे. जशा विभूती जाणलेल्या आहेत परंतु मग कृष्णापासून आपल्याला काय मिळतं आहे आणि कृष्ण कशा प्रकारे आधार बनतो आहे या वेदांत सूत्रांना आपल्याला जाणायचं आहे. वेदैश्चर सर्वैरहमेव वेद्यो. आणि या वेदांताला जाणल्यानंतर त्या वेदांचा अंत म्हणजे भगवंत आहे. तो पुरुषोत्तम आहे. क्षर अक्षर की जे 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 या आध्यात्मिक जगामध्ये पण आहेत आणि जे भौतिक जगामध्ये पण आहेत अशांच्या पलीकडे जाऊन हे जे भगवंत म्हणजे पुरुषोत्तमांना आपल्याला जाणायचं आहे की ज्या ज्या भगवंतांना आपल्याला त्यांनी या वेदांत सूत्रांना जशा प्रकारे आपल्याला आधीच्या अध्यायांमध्ये पण आपण उल्लेख केलेला आहे की जे कोश आपण बघितले मग जो अन्नमय कोश आहे, प्राणमय कोश आहे, मनोमय कोश आहे, ज्ञानमय कोश आहे आणि जो विज्ञानमय आणि आनंदमय कोश आहे मग त्या आनंदमय कोशामध्ये या पुरुषोत्तमांना आपल्यालाही बघायचंय की जे सच्चित आनंद आहे.
आणि जे सर्वोच्च नियंत्रक असून जे अत्यंत परम सखा आहेत, अशा या प्रकारे शांतीसूत्रामध्ये जसं आपण जाणलंय तसं आपण या भगवंतांना या भौतिक जगापासून अलिप्त राहण्यासाठी कसं त्यांनी त्या मार्गस्थ केलेलं आहे ते जाणून घ्यायचं या अध्यायातून. मग या भौतिक जगाला कशी उपमा दिलेली आहे ते आपल्याला जाणायचंय आधी. श्री भगवान वाच ऊर्ध्वमूलमधशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्तं वेद स वेदवित्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, एक शाश्वत अश्वत्थ वटवृक्ष असून त्याचे मूळ वर आहे, तर शाखा खाली आहे. त्याची पाने म्हणजे वैदिक मंत्र आहेत. जो या वृक्षाचे स्वरूप जाणतो तो वेदांना जाणतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग मला सांगा बरं का, की असा वृक्ष की ज्याची मुळं खाली आहेत आणि ज्याच्या फांद्या सगळ्या वरती पसरलेल्या आहेत, असा वृक्ष कुठे दिसतो हो तुम्हाला? असा वृक्ष आहे का हो? नो व्हॉल्यूम येतोय आता आवाज? हा. हा, आता येतोय ना. हा, मग सांगा मला की असा वृक्ष आहे का हो? वंशवृक्ष तसाच आहे. मोह वरून माया. खाली हा, येतो. तुम्ही वंशवृक्षाचं सांगितलं, परंतु हा आपल्याला बघायचा आहे हा वटवृक्ष असा आहे का हो मग, की ज्याच्या फांद्या आणि खाली आहेत आणि मुळं वरती आहेत ज्याची? असं नाहीये, तो प्रतिबिंब आहे. हा, आता ते माताजींनी कसं जाणलंय? बरोबर माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग भगवंत सांगता आहेत की असा एक शाश्वत वटवृक्ष, मग जो वटवृक्ष आहे तो जो शाश्वत आहे, जो आध्यात्मिक वटवृक्ष आहे, परंतु ज्याचं मूळ, मग ते जे प्रतिबिंब आहे त्याचं मूळ वरती आहे आणि शाखा खाली आहे. पण जो शाश्वत आहे आणि तो शाश्वत वटवृक्षाच्या सगळ्या फांद्या म्हणजे पानं वैदिक मंत्र सांगतायत, मग त्याला इतकं वैदिक महत्व आहे. परंतु हा जो वृक्ष दिसतो आहे, हा वृक्ष जो मूळ वरती असलेला आहे, हा या शाश्वत वटवृक्षाचं प्रतिबिंब आहे. एक मिनिट. हा, एक सेकंड. मग या शाश्वत वटवृक्षाचं प्रतिबिंब आपल्याला दिसतं आहे. मग हे प्रतिबिंब म्हणजे काय? तर या वटवृक्षाचं हे आध्यात्मिक जगाचं प्रतिबिंब म्हणजे हे भौतिक जग आहे. आणि म्हणून या भौतिक जगाची ही जी मुळं आहेत ही वरती दिसतायत आपल्याला, ज्या या त्रिगुणांनी कुठेतरी, कारण ज्या मुळांना खतपाणी घातलं जातं ते कशाचं? त्या त्रिगुणांचं घातलं जात आहे. कुठेतरी इच्छा वरती आहेत त्या वरच्या ग्रहांवर जात आहेत, पण ज्या खालच्या ग्रहांवर जी फांद्या सगळ्या पसरलेल्या आहेत, या सगळ्या खाली खाली पसरलेल्या आहेत बघा. आणि जो मनुष्य, जो जीव आहे, तो एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवरती उड्या मारतोय, कारण त्या वासनेच्या आहारी, त्या इच्छांमुळे कुठेतरी त्याचं जे मग मग आपल्याला दिसतंय की ज्या खाली खाली गेलेल्या आहेत त्या कुठेतरी पशु योनीमध्ये गेलेल्या आहेत. मग जे सात्विकतेमध्ये आहेत ते वरच्या योनींमध्ये कुठेतरी जात आहेत. आणि मग जे पृथ्वीच्या ग्रहावर आणि पुन्हा या मृत्यूलोकाशीच पुन्हा निगडीत आहेत, अशा या आध्यात्मिक जगाच्या प्रतिबिंबाला हे भौतिक जग म्हटलेलं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या वृक्षाच्या त्रिगुणांनी पोषण केलेल्या शाखा खाली आणि वर पसरलेल्या आहेत. याच्या डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत. या वृक्षांची मुळे खालीही पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्माशी बांधली गेली आहेत. हरे कृष्ण मात. हरे कृष्ण. बघा मग कशी ती सकाम कर्माशी बांधली गेलेली आहे, की कुठेतरी ही त्रिगुणांचा प्रभाव दिसतो या मुळांवर, जे त्रिगुणांच्या प्रभावाखाली आहेत. मग सगळ्या त्या डहाळ्या ज्या आहेत त्या सगळ्या कुठेतरी त्या शाखा दाखवता आहेत. इंद्रिय विषय, डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषय आहेत. ज्या शाखा, ज्या ब्रांचेस आहेत त्या सगळ्या खाली पसरलेल्या आहेत. मग या इच्छांमुळे, या इंद्रिय विषयांच्या वासनांमुळे कुठेतरी खालीवर, मग ज्या पारंब्या आपण बघतो वटवृक्षाच्या, या खालपर्यंत पसरलेल्या आहेत. मग कुठे त्याचा अंतही दिसत नाही. अशा या मानव समाजाच्या सकाम कर्माशी ते बांधलं गेलेलं आहे सगळं. कारण कुठेतरी निष्कामपणा नाहीये, कुठेही कृतज्ञता नाहीये, कारण जे फळांशी बांधलं गेलेलं आहे. आणि म्हणूनच मग याला कुठेतरी
सकाम कर्माशी बांधलेल्या या वासना त्या मनुष्याला त्या योनींमधून जन्म देत आहेत. मग त्या 84 लक्ष योनींमधून तो जन्म मिळतोय. एका जीवावरून दुसऱ्या जीवावर, तसं एका देहातून दुसऱ्या देहात असं स्थलांतर होतंय त्याचं. आणि म्हणून हा वटवृक्ष म्हणजे शाश्वत वटवृक्षाचं प्रतिबिंब असा हा भौतिक वटवृक्ष आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या वृक्षाचे वास्तविक रूप या जगतात अनुभवता येत नाही. याचा आदी अंत आधार कुणीही असू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर मुळ्या केलेल्या या वृक्षाला निश्चयाने अनासक्त रूपी शस्त्राने छेदून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागत नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादिकालापासून सर्व गोष्टीचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे, त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग या वास्तविक जगामध्ये या रूपाचं, या शाश्वत वटवृक्षाचं रूप अनुभवता येणार नाही. कारण याचा आदी अंत आणि आधार कोणी जाणू शकत नाही. पण ज्या खोलवर मुळं गेलेल्या वृक्षाला निश्चयाने कुठेतरी हा जर अनासक्ती, मग कुठेतरी तो जर कापून टाकला, ती मुळच कापून टाकली आणि त्या शाश्वत अशाश्वत अशा जगताला कुठेतरी त्या मुळांना कापून छेदलं गेलं, तरच त्या अनासक्त रूपी शस्त्राद्वारे आपण कुठेतरी ती इंद्रिय विषयांची वासना, कुठेतरी तो ज्ञानाचा अंधकार आपण दूर करू शकू. आणि मग मात्र मनुष्य अशा ठिकाणी जाऊन पोहोचवेल की मग त्याला पुन्हा या अशाश्वत अशा भौतिक जगतामध्ये परत यावं लागणार नाही. कारण तिथे तो त्या परम पुरुषाला जाणेल की ज्याचा आरंभ, की या सगळ्याचं मूळ, याचा सगळ्याचा उगम ज्याच्यापासून झालेला आहे, अशा पुरुषोत्तम भगवानांना तो जाणू शकेल. आणि म्हणूनच त्याला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. न तद्भासयते सूर्यो न शशांको न पावकः यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परमं मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. त्या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी किंवा वीज प्रकाशित करीत नाही. ते ज्या धामाला पोहोचतात ते पुन्हा या भौतिक जगतात परत येत नाही. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग जसं मी म्हटलं की इथे सूर्यापासूनच सगळ्याचं तेज आहे, हो, ज्या विभूतींमध्ये आपण जाणलेलं आहे की मग कशा प्रकारे इथे सूर्य, चंद्र, की या विश्वाचा प्रकाश सगळा जो सूर्य देतोय, परंतु भगवंतांच्या परमधामाला, त्या पराशक्तीमध्ये, त्या आध्यात्मिक शक्तीमध्ये, भगवंतांच्या शक्तीनेच तो चैतन्य, तो प्रकाश आहे सगळीकडे. आणि म्हणून मग जेव्हा हा जीव या परमधामाला पोचतोय, तेव्हा तो परत फिरून या जगतामध्ये येणार नाही. कारण त्यांनी या ब्रह्मपित्याला जाणलेला आहे. जे परब्रह्म, हा जो गोलोक आहे, हा जो गोलोक, जो परमधाम आहे, ज्याचं बघा इथून सुरुवात होऊन आपल्याला दिसतंय हा गोलोक वृंदावन आहे, की जिथे भगवंतांचं हे परमधाम आहे, की जिथे फक्त सत, चित आणि आनंद, की जो शाश्वत आहे, ज्ञानाने परिपूर्ण आणि आनंदाने परिपूर्ण, असं जे आपण मगाशी वैकुंठामधलं वातावरण, की किती किती सुडौल अशा स्त्रिया, किती सुख सौंदर्याने नटलेलं, मग ज्या भगवंतांचं जे ऐश्वर्य आहे, त्या ऐश्वर्याने परिपूर्ण असं हे धाम आहे. मग भगवंत सांगतायत, ममैवांशो जीवलोके जीवभूतः सनातनः मनःषष्ठानि इंद्रियाणि प्रकृतिस्थानि कर्षति. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बद्ध जगतातील जीव माझे सनातन अंश आहे. बद्ध जीवनामुळे ते मनासहित 6 इंद्रियाशी कठीण संघर्ष करीत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जो बद्ध जीव आहे, जो आत्मा या त्रिगुणांनी बांधला गेलेला आहे, ते सनातन अंश कोणाचे आहेत हो? हे भगवंतांचेच अंश आहे. पुन्हा पुन्हा आपण तेच सांगतो की अंश रूपी आपण या पार्ट अँड पार्सल म्हणून जे म्हणतात की या परमात्म्याचाच आपण अंश आहोत. ज्या एकाच अंशाने भगवंताने सगळं विश्व व्यापलेलं आहे, अशा भगवंतांचे आपण अंश आहोत, सनातन अंश आहोत. परंतु त्या बद्ध जीवाला काय झालेलं आहे? तो मूळ आध्यात्मिक स्वभाव त्याचा नाहीसा होऊन त्या बद्ध भौतिक जीवनामुळे कुठेतरी त्या काम, क्रोध, लोभ या सगळ्याच्या नियंत्रणाखाली तो मनासहित या 6 इंद्रियांशी, मग ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रियांना धरून ज्या सगळ्या इंद्रियांशी तो कुठेतरी कठीण संघर्ष करतो आहे.
कारण त्या वासना संपत नाहीये. मग त्या वासना कुठेतरी क्रोधात रूपांतर करतायत. क्रोध कुठेतरी त्या लालसेमध्ये, मग मनाचं अधःपतन होतंय, बुद्धीचा नाश होतोय. हे सगळे संघर्ष कधी टाळता येतील, जेव्हा त्या आत्म्याला आपण जाणायचा प्रयत्न करू, की जो परमात्म्याचा मूळ स्वभाव असलेला असा हा आत्मा आहे आणि मग त्याला आपण या आध्यात्मिक जगतामध्ये आणायचा जेव्हा प्रयत्न करू, त्या आध्यात्मिक प्रगतीमध्ये जेव्हा आणण्याचा प्रयत्न करू, तेव्हा निश्चितच हे शक्य आहे. शरीरं यदवाप्नोति यच्चाप्युत्क्रामतीश्वरः गृहीत्वैतानि संयाति वायुर्गन्धानि वाशयात्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे वायू स्वतः सोबत गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगतातील जीव स्वतः सोबत जीवनातील विविध संकल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरता पहिल्या देहाचा त्याग करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग ज्याप्रमाणे वारा, मग जसं आपण म्हटलं, की या भौतिक जगतामध्ये मग या फांद्यांवरून एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर हॉपिंग चाललंय हो. माकड मन आहे ते. मग ते मनाला जसं मन जसं विचार करत राहतं, तशा त्या इच्छा वासना, मग त्याच प्रकारे तो जन्म 84 लक्ष योनींमधून तो आत्मा फिरतोय. मग तो तो जन्म, तो जीव पुन्हा त्याचा एक देह टाकून दुसरा देह, त्या इच्छेने तो देह निर्मिती, देह उपभोगतोय. ज्याप्रमाणे वारा, मग एखादी एखादी वायूचं बघा, आपण रस्त्याने चाललेलो आहे आणि मग त्या वाऱ्याच्या गंधाने, मग आपण ज्या रस्त्याने चाललोय त्या रस्त्यावरच पुढे एखादी गुलाबाच्या झाडाचं असं गार्डन आहे. पण ते गार्डन कसं कळतं? कारण त्या वाऱ्याबरोबर आपल्याला त्याचा सुगंध येतो आणि आपण जाणतो की तिथे कुठेतरी गुलाबाचं झाडं आहेत आणि गुलाबाची बाग आहे तिथे. आणि मग त्या वाऱ्याच्या त्या गंधाबरोबर आपण चालत राहून जेव्हा त्या गुलाबाच्या बागेपर्यंत पोहोचतो, तेव्हा तो अतिशय अगदी खूप आपण त्याचा सुवास घेऊ शकतो. थोडं पुढे गेल्यानंतर बघा, मग तो वारा तो सुवास सोडतो आणि कुठेतरी जर काही गलिच्छ हवेनी किंवा काही कचरा ठेवलेला असेल, तर तो वारा पुन्हा त्याचा वास घेतो. पुन्हा ते दुर्गंध घेतो. मग तो गुलाबाचा सुवास गेलेला असतो. अशा प्रकारे हे एक जीव आपल्याबरोबर त्या जीवनातील, मग ज्या प्रकारे एक जीव मग एखादी कुत्र्याचं शरीर धारण केलं तर भॉ-भॉ करायचं एवढं माहितीये. मग त्या शरीराने पुन्हा त्या संकल्पना टाळून पुन्हा दुसऱ्या जीवामध्ये जगायचं आहे. मग त्या मांजराचं शरीर असेल तर ते म्याव-म्याव, मग त्या संकल्पना ते धारण करतं. मग ज्या अंतर्मनाशी निगडीत ज्या संकल्पना आहे त्या दुसऱ्या देहामध्ये घेऊन जातात. अशा रीतीने तो एक प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरं शरीर धारण करता पहिल्या देहाचा त्याग करतो. म्हणजे पंचमहाभूतांनी किंवा ज्या तत्वांनी जे शरीर बनलेलं आहे, बाह्य शरीर, त्याचा त्याग केला जातो. आणि मग त्या त्या आत्म्याच्या त्या भावना, मग ज्याचं एक्झिस्टन्स, ज्याचं कुठेतरी असणं आपल्याला माहिती आहे, ती जी भावना आहे ती त्या संकल्पना सहित दुसऱ्या शरीरामध्ये धारण केली जाते. आणि म्हणून मग या इच्छांच्या, जसं तो वारा एक एक सुवास टाकतो आणि पुढचा तो सुवास घेतो, त्याचप्रमाणे हा एक देह धारण करतो आणि पुन्हा दुसरं धारण करण्याकरता त्या देहाचा त्याग करतो. अशा या भौतिक जगतामध्ये या जन्मांमधून जायला लागतं. जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, या मृत्यू लोकांमध्ये या एका देहाचा त्याग करून पुन्हा दुसऱ्या देहाचा, जसं इथे म्हटलंय आता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेले कान, नेत्र, जिव्हा, नाक आणि स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिय प्राप्त करतो. अशा रीतीने तो एका विशिष्ट प्रकारच्या इंद्रिय विषयाच्या समूहाचा उपभोग घेतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं मी म्हटलं, मग त्या ज्ञानेंद्रियाशी, मग त्या आंतरिक मनाशी निगडीत जे काही आहेत, त्या निगडीत अशा इंद्रियांना तो प्राप्त करतो. मग तो इंद्रिय समूह बदलतो, त्या भावना बदलतात. जसं मी कुत्रा मांजराचं उदाहरण दिलं, त्याप्रमाणे त्या इंद्रिय विषयांचा तो उपभोग घेतो आणि त्याप्रमाणे त्याची ते रूपांतर होतं. आणि म्हणूनच मनाशी निगडीत झाले जी ज्ञानेंद्रिय, म्हणून कशी संलग्नता आपण जाणलेली आहे, की मन, इंद्रिय, मग मन, बुद्धी आणि आत्मा,
अशी जी आपण ती संलग्नता जाणलेली आहे, मग त्या आंतरिक मनाला ज्यांनी मनवलंय, मन, बुद्धी आणि अहंकार याच्या ज्या संकल्पना असतात, तो देह त्या देहाला टाकून दुसऱ्या शरीरामध्ये त्या संकल्पना घेऊन जात असतो. मग ते शरीर असतं ते त्यागलं जातं. त्या देहाचा मात्र त्याग केला जातो. हे जाणणारी व्यक्ती कोण आहे बघा. मग हे सगळं आपण जाणतोय, हे ज्ञान घेतोय, हे ज्ञान घेणारी व्यक्ती कोण असेल तर उत्क्रामंतम स्थितम वापी भुंजानं वा गुणात्मितम विमूढानानुपश्यन्ति पश्यन्ति ज्ञानचक्षुषः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणाच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारच्या देहाचा उपभोग घेतो, हे मूर्ख लोक जाणू शकत नाही. परंतु ज्याला ज्ञानचक्षु आहे, तो हे सर्व पाहू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जो हे जाणतो मी शरीर नाही, मी आत्मा आहे आणि हा जीव एका देहाचा त्याग करतो आणि गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारचा देहाचा उपभोग घेतोय, हे मूर्ख लोक, मग अज्ञानी लोक, जसं इथे उदाहरण दिलेलं आहे की मग एखादी गाडी बिघडली तर त्या गाडीचा ओनर ते प्रयत्न डोकंफोड करतोय, पण कुठे काय झालंय ते त्याला नाही कळणार हो, अनलेस अँड अंटिल तो जोपर्यंत त्या गाडीला त्या गॅरेजमध्ये घेऊन जात नाही. मग हा गॅरेजवाल्याला मात्र ज्ञानाचे चक्षु आहे. तो मात्र हे निश्चित जाणतोय की ती गाडी कुठे खराब झाली, मग त्याचा कॉम्प्रेसर काय, कुठला पार्ट खराब झालाय, कुठले त्याचं नक्की त्याचं कुठे विनसलंय. अशा प्रकारे मग तो ज्ञानाचे चक्षु असलेली व्यक्ती मात्र, की ज्याला हे ज्ञान आहे, तो मात्र हे निश्चितपणे जाणू शकतो. मग तो म्हणूनच त्या वासना इच्छांमध्ये राहत नाही, कारण तो जाणतोय की हा जीव बद्ध होतोय त्यांनी, तो त्रिगुणांमुळे बद्ध होतो आहे, त्याच्या पलीकडे जायचं आहे आणि म्हणूनच मग त्या भावना तो कुठेतरी त्याच्याशी निगडीत राहत नाहीये. जेव्हा तो जाणतोय की या इच्छा वासनांनी आपल्याला या जीवाच्या दुसऱ्या संकल्पनांमध्ये जावं लागतंय, दुसऱ्या देहाचा उपभोग घ्यावा लागतोय, पुन्हा मृत्यूलोकातच जन्म मिळतोय, पुन्हा या जन्म मृत्यू जरा व्याधी या बंधनांमध्येच आपण अडकतोय, या मृत्यूलोकांमध्ये जन्म घेतोय, अशा जो व्यक्ती जाणतो आहे तो ज्ञानाचे चक्षु असलेली व्यक्ती आहे. मग हे कोण जाणवून देऊ शकतं, हे ज्ञान कोणाकडनं मिळू शकतं? तर हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगी जन हे सर्व स्पष्टपणे पाहू शकतात. परंतु ज्यांचे मन अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही, ते प्रयत्न करूनही काय घडत आहे हे जाणू शकत नाहीत. हरे कृष्ण माता. अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे तथा अग्नीचेही तेज माझ्यापासूनच उत्सर्जित होते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग ज्यांना हा दृष्टांत झालेला आहे, जे चैतन्य महाप्रभू आपल्याला दिसत आहेत आणि आजूबाजूला हे सगळे गोस्वामी, जे मी सांगितलं की गोस्वामी, ज्यांनी या इंद्रियांवर स्वामित्व मिळवलेलं आहे, त्यांना गोस्वामी ही पदवी दिलेली आहे महाप्रभूंनी. आणि त्या चैतन्य महाप्रभूंच्या काळामध्ये असे 6 गोस्वामी झालेले आहेत. अशा या गोस्वामींना त्यांनी जेव्हा हे ज्ञानाचे चक्षु दिले, कारण त्यांना तो दृष्टांत झालेला होता. परमेश्वराला ज्याप्रमाणे जाणलेले जे प्रत्यक्ष भगवंत होते, प्रत्यक्ष कृष्णाचा अंश असलेले असे हे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे स्पष्टपणे पाहू शकतात आणि म्हणूनच मग ते ज्ञानाचे चक्षुंनी इतरांना सुद्धा ते ज्ञान देऊ शकतात. ज्यांचं मन अविकसित आहे, ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाहीये, ते मात्र ते प्रयत्न करूनही जाणू शकत नाहीत. परंतु ज्यांना हे जाणण्याची इच्छा आहे, ते मात्र निश्चितच स्वतःला या मार्गावरती मार्गस्थ करू शकतात. पण ज्यांना कुठेतरी आपण म्हणतो की मी देह आहे आणि मला देहाचाच उपभोग घ्यायचा आहे, या देहधारी भावनेमध्ये जो जगतो आहे, त्यांना प्रयत्न करूनही हे शक्य होणार नाही. कारण त्यासाठी त्या आत्म्याचं अस्तित्व जाणलं पाहिजे, त्या आत्म्याला परमात्म्याचा अंश आहे हे जाणलं पाहिजे. हो, मग ते ज्ञान एका उत्तम आध्यात्मिक गुरुकडूनच मिळू शकेल, ज्या अखिल जगताचा अंधकार नाहीसा करणारं. मग प्रभुपादांनी कृष्णाला ही सूर्याचीच उपमा दिलेली आहे, पण या सूर्याचं तेज, चंद्राचं तेज हे सगळं भगवंतांपासून, ज्या विश्वरूपामध्ये आपण बघितलं की ज्या 1000 सूर्यांचा एका वेळेला उदय झाला,
तरी जेवढं प्रखर तेज असेल तितकं त्या विश्वरूपाचं तेज होतं. ज्या अग्नीला मग सगळ्या विश्वाला ज्या अग्नीमध्ये तळपून निघेल ती अग्नी म्हणजे त्या विश्वरूपातून निर्माण झालेली होती. अशा प्रकारची उष्णता सुद्धा भगवंतांपासून आहे, उत्सर्जित होत आहे ते तेज. आणि म्हणून हे अंधकार नाहीस करणारं तेज आहे, हे भगवंतांपासूनच आहे. गामाविश्य च भूतानि धारयाम्यहं मोजसा उष्णामि चौषधिः सर्वा सोमो भूत्वा रसात्मकः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी प्रत्येक ग्रह लोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते आपल्या कक्षेत स्थित राहतात. मीच चंद्र होऊन सर्व वनस्पतींना जीवन रसाचा पुरवठा करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, हे सगळे ग्रह आहेत ब्रह्मांडामध्ये आणि ते कसे भगवंतांच्या आधाराने मग ज्या अनेक श्वासातून ब्रह्मांड निर्माण झालेली आहेत भगवंतांच्या. आणि अशा या ग्रहलोकांमध्ये मग प्रत्येक ब्रह्मांडामध्ये या गर्भोदकशाही विष्णूचं, त्या महाविष्णूचं तत्व आहे. आणि म्हणूनच भगवंत त्यांच्यामध्ये असल्यामुळे जर नाही तर एवढे प्रचंड ग्रह, इतके प्रचंड ग्रह कशा प्रकारे अवकाशामध्ये स्थित राहू शकतील. ज्याप्रमाणे एखादं जड कलिंगड घेतलं आणि ते जर टाकलं खाली तर ते खाली पडेल हो, परंतु इथे अवकाशामध्ये मग तो ग्रॅव्हिटेशनल ती जी ग्रॅव्हिटी आहे, ती जी गुरुत्वाकर्षणाची किंवा जी काही शक्ती आहे ती भगवंतांपासून आहे. आणि म्हणूनच त्या शक्तीच्या आधारे ते ग्रह त्या अवलोकामध्ये, त्या लोकामध्ये स्थित राहू शकतात. त्याचप्रमाणे चंद्राचा रस सुद्धा, की भगवंत या वनस्पतींना सुद्धा, मग ज्या अन्नाच्या जठरामध्ये सुद्धा आपल्याला भगवंतांचं, की ज्या पाचक रसामध्ये सुद्धा भगवंतांनी, कारण कुठेतरी ते बॅलन्सिंग करायला सुद्धा ती शक्ती भगवंतांपासून आहे. अहं वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रितः प्राणापान समायुक्तः पंचाम्यन्नं चतुर्विधम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व प्राणी मात्रांच्या देहामधील जठराग्नी मी आहे आणि 4 प्रकारच्या अन्नाचे पचन करण्याकरता मी प्राण तथा अपान वायूशी संयोग करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. असे हा जठराग्नी, मग ज्या अग्नीचं जे भगवंतांनी सांगितलंय की ज्या तेज देतो किंवा ज्या विश्वामध्ये अग्नी आहे तो तर भगवंतांपासून आहेच, परंतु ज्या प्राणीमात्रांची भगवंतांनी निर्मिती केलेली आहे त्यांच्या देहामधील हा जठराग्नी जो सगळं बॅलन्स करतोय, जो सगळ्याचा समतोल राखतोय कुठेतरी. पण त्यासाठी काय जाणायचंय ते पण आपण पुढे जाऊन मग तो सात्विक, राजसिक आणि तामसिक त्या अन्नाने कशा प्रकारे परिणाम भोगायला लागतात. आणि म्हणूनच हा जठराग्नी, की 4 प्रकारचं, मग चोखण्याचं, खाण्याचं, चावण्याचं, पिण्याचं, या सगळ्या प्रकारच्या अन्नाचं त्याच्यातनं पचन होण्यासाठी त्या वायूशी त्या त्या संलग्नता साधली जाते. प्राण, आपान आपण जे म्हणतो, उदान आणि समान, या सगळ्याशी कुठेतरी संयोग साधला जातो आणि त्याचा समतोल राखला जातो. या जठराग्नीचं नियमनही भगवंतांच्या शक्तींनी होतं. मग काय आहे त्यांच्यापासून अजून, तर या स्मृती बघा, सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनं च वेदैश्चरः सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद् वेदविदेव चाहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी सर्व प्राणी मात्रांच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदाद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निसंदेह मी वेदांताचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आपण ज्या अध्यायामध्ये 13व्या आपण जाणलं की ज्या व्यासमुनींनी, की ज्यांनी वेदांचं वर्णन केलेलं आहे, ज्या क्षेत्रज्ञाबद्दल वर्णन केलेलं आहे, की मग या वेदांत सूत्राचा, मग याच्यामध्ये ज्या परमात्म्याचा उल्लेख केलेला आहे, ज्या क्षेत्रज्ञाचा उल्लेख केलेला आहे, हा
प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतोय आणि त्याच्यापासूनच या स्मृती आहेत, ज्ञान आहेत आणि विस्मृती. मग ज्या 17व्या अध्यायामध्ये आपल्याला ज्या यज्ञाचं महात्म्य जाणायचं आहे, तिथे पण ही कथा आहे आणि त्याच्यात निश्चित मी तुम्हाला उल्लेख होऊन या गोष्टीचा पण उल्लेख नक्की हे लक्षात ठेवा फक्त, की मग कशा प्रकारे भगवंतांपासूनच या विस्मृती आणि ज्ञान आणि स्मृती आहेत, की या सगळ्याचं ज्ञान हे भगवंतांपासून जो वेदांचा संकलक आहे, ज्या भगवंतांना व्यास मुनींनी भागवतामध्ये ज्याचं वर्णन केलेलं आहे, की जिथे भगवंताचं पूर्णपणे पुरुषोत्तम जिथे प्रत्यक्ष ब्रह्मा आणि शिव सुद्धा ज्यांची स्तुती करता आहेत, अशा अव्ययी भगवंतांना जाणायचं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. च्युत म्हणजे क्षर आणि अच्युत म्हणजे अक्षर असे जीवांचे 2 वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव पतनाधीन असतात आणि आध्यात्मिक जगतातील प्रत्येक जीवाला अच्युत म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि या दोहों व्यतिरिक्त एक परम पुरुष परमात्मा आहेत, जे स्वतः अव्ययी भगवंत आहेत आणि तेच त्रिलोकांमध्ये प्रवेश करून त्यांचं पालन पोषण करीत आहेत. ज्या परा आणि अपरा शक्तीला आपण जाणलं, की जी ही भौतिक प्रकृती आणि आध्यात्मिक प्रकृती ही भगवंतांचीच निर्मिती आहे, त्याच प्रकारे या आध्यात्मिक जगतातील हा च्युत जीव आणि हा आध्यात्मिक जगतातील अच्युत म्हणजे इनफॉलिएबल, मग तो कधीही पतन न होणारा, कधीही घसरून खाली न होणारा आणि अशा प्रकारे जो च्युत जीव आहे तो भौतिक जीव आहे आणि या भौतिक जगतातील सर्व जीव च्युत आणि आध्यात्मिक जगतातील प्रत्येक जीव हा अच्युत असं म्हटलेलं आहे. पण या च्युत अच्युत अक्षर याच्याही पलीकडे जाऊन जे अव्ययी की ज्यांचा शरीर आणि आत्मा एकच आहे, असे जे भगवंत आहेत त्यांचा त्रिलोकांमध्ये प्रवेश करून ते सगळ्यांचं मग या त्रिलोकांचा जो सामर्थ्यदाता आहे आणि त्रिलोकांचं जे जसं आपण म्हटलं की जी श्रीमंती भगवंतांकडे आहे, ज्या त्रिलोकांवर जो राज्य करतो आहे, असा हे प्रवेश करून ते सगळ्यांचं पालन पोषण करीत आहे. यस्माक्षरमतीतोऽहम् अक्षरादपि चोत्तमः अतोऽस्मि लोके वेदे च प्रतितः पुरुषोत्तमः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी च्युत आणि अच्युत यांच्यातही अतीत, दिव्य आणि सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये तसेच वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून प्रसिद्ध आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या विभूतींना प्रत्यक्ष भगवंतांनी वर्णन करून सांगितलेलं आहे, त्या विभूतींमध्येच भगवंत अजूनही पुढे सांगतायत, की मग ज्या च्युत आणि अच्युत यांच्याही अतीत, मग हे जे जीव आहेत, हे आध्यात्मिक जीव आहेत किंवा भौतिक जीव आहेत, त्यांच्याही पलीकडे जाऊन जो मुख्य असे परम तत्व जे आहेत, कारणांचं कारण जे परम कारण आहेत, जे दिव्य आहेत आणि सर्वश्रेष्ठ, ज्यांच्या पासून या अपरा शक्तीचा उगम आहे आणि वेदांमध्ये जे पुरुषोत्तम म्हणून ज्या वेदांना जाणलं तर कृष्णांना जाणलं नाही, त्या वेदांचा अंत असे हे पुरुषोत्तम आहेत आणि या पुरुषोत्तमांना जाणलं तरच त्या वेदांचा अभ्यास केलेला आहे. आणि म्हणूनच ज्या वेदांत सूत्रामध्ये असा उल्लेख आहे की मग त्या पुरुषोत्तम भगवान म्हणून ते प्रसिद्ध आहे. ज्या देवादी देवांना आपण बघतो की ज्यांना भगवंताला जाणणं त्यांनाही खूप महत्प्रयासी होतं, अशा या देव मात्र कुठेतरी भगवंतांच्या खूप निकट आहेत, जे सर्वोच्च नियंत्रक. मग हे सगळे ऍडमिनिस्ट्रेटर ज्यांच्यापासून या सगळ्या इच्छा आपल्याला जे काही पुरवलं जातं या भगवंतांच्या देवी देवतांपासूनच, की जे त्यांचे अधीक्षक आहेत, की सगळ्या यज्ञांचा अधिष्ठाता, सगळे यज्ञ विष्णूंना अर्पण केले जातात. मग जे देवाधिदेवांपर्यंत सुद्धा पोहोचतात, जेव्हा ते विष्णूंना अर्पण केले जातात आणि ते म्हणूनच त्या श्रद्धेसाठी दृढ होतात. आणि म्हणूनच भगवंत देवाधिकांनाही ते प्रिय आहे की ज्यांची कृष्णावर दृढ श्रद्धा आहे. त्यांची श्रद्धा दृढ कोण करतात, तर अशा या देवी देवता सुद्धा ज्यांचा समावेश भगवंतांमध्ये आहे. मग ज्या ब्रह्मांनी, जसं मी म्हटलं की ज्या ब्रह्मांनी सुद्धा भगवंतांचं स्मरण केलेलं या सृष्टीच्या निर्मितीच्या वेळी, ज्या शिवांनी सुद्धा भगवंतांची स्तुती केलेली आहे भागवतामधून, अशा या
देवादिदिकांचे सर्वांचे सर्वोच्च नियंत्रक, जसं मी म्हटलं की शाळेचा जो प्रिन्सिपल कसा असतो तसं या डेमिगॉड्स म्हणून म्हटलेलं आहे प्रभुपादांनी यांना. मग सगळ्या सगळ्या जे काही ज्यांची कुलदैवत आहेत आणि सगळे देवादिदेव आहेत यांचा समावेश हा भगवंतांमध्ये आहे. सर्वोच्च नियंत्रक ज्या विष्णूंचे जे जे दशावतार आपण म्हणतो, मग या सगळ्या अवतारात्मधनं जे भगवंत गेलेले आहेत हे सर्वोच्च नियंत्रक आहेत. यो मामेवं सम्मूढो जानाति पुरुषोत्तमं स सर्वविद्भवजिति मां सर्वभावेन भारत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मला संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो तो सर्वज्ञ होय. म्हणून हे भारता, तो माझ्या भक्तिमय सेवेमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो भगवंतांना मग ज्या अर्च्य विग्रहाला आपण जाणलेला आहे, ज्या भगवंतांशी जो संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन आपण जे बघितलं 10व्या अध्यायामध्ये, की जो संबंध प्रस्थापित केला जातो, मग ज्या संबंधाला की कशा प्रकारे ती मूर्तीपूजा मग या भौतिक प्रकृतीमध्ये जे आपण भगवंतांशी संबंध प्रस्थापित करतो ते निश्चित शक्य आहे त्या भक्ती मार्गाने. कारण जो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो, कारण ज्याचं निष्ठा आहे, ज्याच्या मनामध्ये श्रद्धा, भक्ती, मग ती भजन क्रिया आणि ज्या ज्या अनर्थ निवृत्तीला जाणून त्या इंद्रिय विषयांना कुठेतरी बाजूला ठेवून जो भगवंतांच्या भक्तीमध्ये आसक्त होतोय, तो निश्चितच भगवंतांच्या प्रेमामध्ये पूर्णपणे विलीन होऊ शकतो. हरे कृष्ण माताजी. आवाज येत नव्हता. हा, हरे कृष्ण. आला आता? अहो आला. हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्रांचा परमगुह्य गाभा आहे आणि तो आता मी तुला प्रगट केला आहे. हे सत्य जाणणारा मनुष्य बुद्धिमान होतो आणि त्याचे प्रयत्न पूर्णत्वास जातात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच अशा या वैदिक शास्त्राचा ही जी कुठेतरी बृहन्नडा मला वाटतं झालेला ना अर्जुन, तेव्हाच हे चित्र दिसतंय. कारण मला विचारलेलं किरण प्रभूजींनी तेव्हा, आणि बऱ्याच मी जणांना विचारलं पण कुणाला ह्याचं उत्तर असं माहिती नव्हतं. पण मला मी नंतर की जिथे अर्जुन आपल्याला दिसतंय की मग अर्जुन त्या नर आहे पण त्या रूपामध्ये जेव्हा अज्ञातवासामध्ये आहे, बृहन्नड आहे ती. बृहन्नडा, तेच सांगितलं माताजी, हा. त्या बृहन्नडेचं रूप घेतलेलं होतं, ती हे चित्र दिसतंय. मग भगवंत इथे सांगतायत की ज्या वैदिक शास्त्राचा ज्या अर्जुनाला त्यांनी ज्ञान दिलंय, हा परमगुह्य की त्या वेदांत सूत्राचा की जिथे पुरुषोत्तम म्हणून मला उल्लेख केलेला आहे आणि तुला प्रकट केलेलं हे सगळं ज्ञान, हे जी बुद्धिमान व्यक्ती हे जाणेल, मग जो कृष्ण भावनेमध्ये जो जो एखादी भक्तच हे निश्चित जाणू शकेल, जो कृष्ण भावनेमध्ये पूर्ण आहे, आणि तो निश्चितच या प्रयत्नांद्वारे सिद्ध होऊ शकतो. ती बुद्धिमान व्यक्ती त्या भावनेला निश्चितच आत्मसात करू शकते की ज्यांनी या पुरुषोत्तम भगवानांना पूर्णपणे जाणलेलं आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. माताजी, हरे कृष्ण. बोला माताजी. भागवतात असा एक उल्लेख आहे हा. की नारद सुद्धा स्त्री रूपात श्रीकृष्णाला भेटले. हो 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 हो. भागवतामध्ये मी त्यामुळे ते सांगते नारद ना. सुद्धा असू शकतात. अगदी अगदी. कदाचित, पण इथे अर्जुनाला देतायत ना भगवंत हो ज्ञान हो, माताजी. ते संदर्भ ज्ञान म्हणून अर्जुन. बृहन्नड हा, ठीक आहे. बरोबर. परंतु नुसतं जर चित्र बघितलं तर तर मग नारदांचा सुद्धा उल्लेख आहे. बरोबर. आहे. हा. भागवतामध्ये आहे ना. भागवतामध्ये हो. असंख्य कथा आहेत हो माताजी, हो. असंख्य उदाहरणं आणि आहेत. अगदी बरोबर. तर असा हा 15वा अध्याय जिथे पुरुषोत्तम योग आपण जाणलेला आहे, ज्या आध्यात्मिक जगताचं जे प्रतिबिंब आहे, त्या प्रतिबिंबाच्या त्या वृक्षाला आपण कशा प्रकारे अज्ञानाच्या त्या अंधकाराला छाटून टाकलं पाहिजे, मुळासकट छाटलं तरच त्या भौतिक जगतातून कुठेतरी बंधनातून मुक्ती मिळू शकेल. मग ज्या कृष्णाला आपण, ज्याच्यापासून स्मृती आणि विस्मृती पण आहेत आणि ज्याच्यापासूनच सगळ्या शक्ती आहेत, ज्या भगवंतांना जठराग्नीची शक्ती सुद्धा भगवंतांपासून आहे, अशा या भगवंतांना आपण पुरुषोत्तम म्हणून जिथे वेदांमध्ये ज्यांचा उल्लेख आहे, अशा पुरुषोत्तम भगवानांना आपण जाणलेला आहे. या पुरुषोत्तम योगामधून इति पंचदशोध्याय समाप्त. बऱ्याच जणांनी लिव्ह केलं, पण ठीक आहे, 5 वाजून गेले, कारण मी म्हटलंच होतं 5 तर निश्चितच वाजतील, कारण कुठेही मी घाई करत नाही. पण मी हे 2 अध्याय आज पूर्ण केलेले आहेत. हरे कृष्ण. उद्या आपण 16 आणि 17वा अध्याय घेऊ. उद्या जमलं तर, पण मी उद्याचं नक्की तुम्हाला ग्रुपवर जे काही आहे ते कम्युनिकेट करेन.
नसेल उद्या शक्य तर सोमवार आणि मंगळवारी आपला 18वा अध्याय पूर्ण होणार आहे. अगदी नाही तर सोमवारी पूर्ण होईल. एवढं निश्चित जाणं. हरे कृष्ण सगळ्यांना. काहीही प्रश्न असतील तर प्लीज विचारा. मला वाटतं मी सगळ्यांना आज अनम्यूट ठेवलेलं आहे. पण तरी पण एकदा मी कन्फर्म करते, तुम्हाला कोणाला बोलायचं असेल तर आरामात बोलू शकता तुम्ही. खूप कमी जण आहे दिसतायत आज. हरे कृष्ण सगळ्यांना. कुणाला काही प्रश्न विचारायचे आहेत? ठीक आहे. प्रश्न दिसत नाहीयेत. भाविक पण खूप कमी आहेत भक्त. मी प्रार्थना म्हणते, रेकॉर्डिंग थांबवते, कुठेतरी शेअरिंग स्टॉप करून रेकॉर्डिंग थांबवते.